गडबडीत ओके राहा. थँक्यू थँक्यू. आणि मी तुम्हाला को होस्ट पण करते. थँक्यू माताजी. ओके माताजी. मी म्हटलं आणि पुन्हा राहिलं माझ्याकडे. थँक्यू कार्तिकी माताजी. हरे कृष्ण. मी तुम्हाला को होस्ट केले. तर ओके माताजी. ओके. तर अशा प्रकारे तू माझ्यासाठी निर्णायक, म्हणजे मी हे युद्ध करू शकत नाही. एकतर त्याला युद्ध करायचं नाहीये हे तो प्रामाणिकपणे सांगतोय. मग आता तो गुरुला त्यांनी कबूल केलंय की मला ही युद्ध करण्याची इच्छा नाहीये, पण ही जे कारण तो पुढे करतोय की मला तो निर्णायक, मग हा ज्ञान, हे ज्ञान आता परमेश्वराकडून त्याला हवंय की मी नक्की काय करायला हवंय. मी त्याग करू का मी कर्म करू. आणि मग परमेश्वर पुढे जाऊन सांगतायत त्याला की तू काय केलं पाहिजेस. मग प्रत्येक गोष्टीमध्ये मग आपण म्हणतो की कर्मयोग, म्हणजे कर्मयोग करताना की हा कर्मयोग करताना तुम्ही स्वतःसाठी जेव्हा ते काम करता, स्वतःसाठी जेव्हा ती गोष्ट करता, तेव्हा ते कर्म काय असतं. तर ते कर्म असतं ते इंद्रियांवर, तुमच्या इंद्रियांवर अंकुश ठेवत नसतं. आणि म्हणून हे जरा मला वाचण्यासाठी हे बाजूला. तर असं हे कर्मेंद्रियाणि संयम्य य आस्ते मनसा स्मरन् इंद्रियार्थान विमूढात्मा मिथ्याचारः स उच्यते. परमेश्वर सांगतायत आता की तू कर्म केलं पाहिजेस का तू त्याग. तर जेव्हा परमेश्वरांनी सांगितलं की तू सगळ्या गोष्टींचा त्याग करून तू नुसतं स्वतःला मी इंद्रियांवर नियंत्रण मिळवतोय आणि मी काहीही न करता मी स्वतःला अगदी आध्यात्मिक स्वरूप, आध्यात्मिक गोष्ट पातळीवर पुढे नेतोय. तर असं नसून ती गोष्ट आहे की तू सगळ्या गोष्टीचा, म्हणजे या भौतिक जगातील या सगळ्या बंधनांचा त्याग केला पाहिजेस तू, पण त्याचबरोबर तुझं कर्म केलं पाहिजेस तू. आणि हे तुझं कर्म करणं हे जास्त गरजेचं आहे. आणि तुझं कर्म हे जेव्हा तू करशील तेव्हाच तू पुढे, म्हणजे तुझ्या निश्चयाला, तुझ्या कर्माला तू चुकला नाही पाहिजेस. पण त्याचबरोबर हे मी वाचून दाखवते तुम्हाला की कृष्ण भावनेमध्ये कर्म करण्यास नकार देणारे अनेक मिथ्याचारी आहेत, जे आपण ध्यानस्थे असल्याचा देखावा करतात. आणि मग हा देखावा बघा तुम्हाला या चित्रामध्ये दिसतोय की जो कर्म इंद्रियांवर अंकुश ठेवतो, परंतु ज्याचे मन इंद्रिय वस्तूंवर वास करते, तो निश्चितच स्वतःला भ्रमित करतो आणि त्याला ढोंगी म्हणतात. अहो कर्म करा तुम्ही, कर्म केलंच पाहिजे, परंतु ते कर्म, हा माणूस मला सांगा आता, हा साधू कोणी म्हणेल का हो. मला उत्तर सांगा तुम्ही. हा जो मनुष्य दिसतोय त्यांनी भगवी वस्त्र धारण केली आहे, याला म्हणाल का हो तुम्ही साधू. कोणी म्हणाल याला साधू. सांगाल मला. नाही. का नाही म्हणणार हो प्रभूजी. तो मोबाईल वापरतोय आणि त्याच्या एक्झॅक्टली. हातामध्ये सिगरेट आहे. बरोबर. अगदी बरोबर. मग अशी व्यक्ती जी आपल्या इंद्रियांचा अगदी पूर्णपणे उपभोग घेतीये आणि ज्याला ज्याला फक्त दाखवायचंय की ती भगवी वस्त्र घालून फक्त देखावा करायचा आहे, तो मिथ्याचारी आहे. त्याच्या मनामध्ये देवभाव नाही, कृष्ण भावना नाही. फक्त तो दाखवण्यासाठी लोकांना की तुम्ही मला अनुकरण करा माझं. पण कसलं अनुकरण हो, हे असं सिगरेट फुंकून आणि मोबाईल हातात घेऊन. म्हणजे का की आपल्या इंद्रियांना, अगदी आपल्या इंद्रिय तृप्तीसाठी हे सगळं तो करतोय. कारण त्याच्यात कुठेतरी स्वार्थ, परमार्थ हा नाहीच आहे. आणि त्याच्यातनं फक्त ती स्वार्थी भावना आणि तो ढोंगीपणा दिसून येतोय. त्याच्याबद्दल मी एक परपट वाचतेय तुमच्यासाठी, तात्पर्य प्रभुपादांचं, की कृष्ण भावनेमध्ये कर्म करण्यास नकार देणारे अनेक मिथ्याचारी आहेत, जे आपण ध्यानस्थ असल्याचा देखावा करतात. वास्तविकपणे असे लोक आपल्या मनामध्ये इंद्रियोपभोगाचे चिंतन करीत असतात. असे ढोंगी लोक फाजील अनुयायांना फसवण्यासाठी शुष्क ब्रह्मज्ञानावर प्रवचने करतात. म्हणून आपण बघतो, मी आता काही नावं घेत नाही किंवा कोणाचेही नाही, परंतु ही लोक, हा म्हणजे माताजी थोड्या हसल्या, पण हे खरोखर आहे की तुम्ही ज्या देखाव्यानी, मग तुम्ही इथे सभा घेताय, हे प्रवचन करताय, हे सांगताय, पण ते अजून कुठेतरी खरोखर ते ज्ञान आहे का, तर हे गरजेचं आहे. असे ढोंगी लोक फाजील अनुयायांना फसवण्यासाठी शुष्क ब्रह्मज्ञानावर प्रवचने देतील, पण या श्लोकामध्ये सांगितल्याप्रमाणे हे लुच्चेच असतात हो. आणि इंद्रिय तृप्ती करता मनुष्य आपल्या कुवतीप्रमाणे कोणत्याही आश्रमाचे पालन करू शकतो, पण त्याने जर या आश्रमांना अनुलक्षून असणाऱ्या नीती नियमांचे पालन केले तर तो आपले जीवन शुद्ध करण्यामध्ये यथावकाश, कारण ते कुठेतरी त्या नियमांचं, कुठेतरी वेदांचा बेस आहे. कुठेतरी माणसाने, जसं मी काल सांगितलं की साधू, गुरु, साधू आणि शास्त्र
हे तुम्ही जेव्हा मानाल, या जेव्हा टप्प्यांवर आणि या गोष्टींवर तुम्ही स्वतःचं कर्म करा, तिथे कुठेतरी ते कर्माला, तिथे कुठेतरी त्या कृष्ण भावनेने तुम्ही कर्म करताय. मग भले तुम्ही तुमच्या मनामध्ये तुम्हाला अध्यात्म येत नाहीये, की तुम्ही तुमचं फक्त कर्म तुम्हाला येतं तेवढंच करताय, पण तुमच्या मनातली भावना, ही जी भावना आहे, ही जी कृष्ण भावना आहे, ही कृष्ण भावना तुम्हाला अत्यंत निर्मळ भावनेने ते करत असतात. आणि म्हणूनच ती कुठेतरी ते कर्म करण्यामध्ये ते कृष्णाला अर्पण करताय तुम्ही. स्वतःच्या इंद्रियांना हे करून, असं कर्म करून ही लोक काय साध्य करतात, तर ती फक्त एक ढोंगीपणा सादर करतात. आणि म्हणूनच त्या तत्वज्ञानाबद्दल ते बोलत असले तरी त्यांना लुच्च म्हटलं पाहिजे, कारण त्या ज्ञानाला कवडी मात्र ही किंमत नसते. कारण का? कारण फक्त ते लोकांना दाखवण्यासाठी ते कर्म करत असतात. आणि म्हणूनच स्वल्पम अपि अस्य धर्मस्य त्रायते महोतो भयात, हे वर्क जरी करत असले तरीही त्यांना ते करण्यामध्ये, जर त्यांच्या धार्मिक भावना, त्यांचा वेदांचा अभ्यास नसेल तर ते करणं शून्य आहे. त्या कर्म करण्याला काहीही अर्थ नाही. आणि म्हणूनच कर्म कसं कर, कृष्ण पुढे सांगतायत की तू कर्म असं कर की ज्याच्यामध्ये तू कृष्ण भावना, परमेश्वर युद्ध का करायला सांगतायत अर्जुनाला, तू माझ्यासाठी युद्ध कर. कारण परमेश्वर जसं परमेश्वरांनी सांगितलंय, परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे, की हा अधर्माचा नाश करायला मीच आलोय, मी या सगळ्यांचा नाश केलेला आहे, तू निमित्त होतोयस. आणि म्हणूनच तू माझ्यासाठी हे युद्ध कर, तू जे कर्म करतोयस ते मला अर्पण कर. आणि म्हणूनच हे प्रामाणिक कर्म जेव्हा माणूस करेल तेव्हा ते कर्म करणं, याच्यामध्ये कर्म, त्याच्यामध्ये राम आहे, कृष्ण आहे, तर त्या कर्माला महत्व आहे. असं हे कर्म आहे की तू मला या कर्मामध्ये माझ्याकडे ते अर्पण कर, ते कर्म. आणि म्हणूनच ह्या कर्माला मग महत्व आहे. ठीक आहे. म्हणजे त्या ढोंगीपणा दिसला नाही. आता हे तुम्हाला समोर एक चित्र दिसतंय, तर याच्यामध्ये कर्म, की दुसरीकडे जर एक प्रामाणिक व्यक्ती मनाने क्रियाशील इंद्रियांवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करतो आणि आसक्तीशिवाय कृष्ण भावना भावी कर्मयोग सुरू करतो, तर तो त्याहून श्रेष्ठ असतो. आता हा कसा श्रेष्ठ असतो, तर तशी एक गोष्ट मी तुम्हाला सांगते. हे जे आहेत, हे राजा प्रताप रुद्र म्हणून आहेत बरं का. स्वतःच्या व्यवसायात राहणे आणि जीवनाचा उद्देश पूर्ण करणे, जे भौतिक बंधनातून होऊन देवाच्या राज्यात प्रवेश करणे, हे अधिक चांगले आहे. मुख्य स्वार्थ गती किंवा स्वार्थाचे ध्येय विष्णूपर्यंत पोहोचवणे आहे. तर कसं, तर हे राजा प्रताप आहेत बरं का, रुद्र प्रताप. हे रुद्र प्रताप यांना चैतन्य महाप्रभूंना, त्यांच्या गावामध्ये चैतन्य महाप्रभू आले होते, तर त्यांच्या सचिवांना त्यांना सांगितलं की मला चैतन्य महाप्रभूंना भेटायचं आहे, तर त्या चैतन्य महाप्रभूंना भेटण्याची मला संधी मिळावी. परंतु ते सचिव जेव्हा सांगतात, जेव्हा चैतन्य महाप्रभूंकडे हा निरोप देतात, तेव्हा ते नाकारतात राजा रुद्रप्रभातला भेटणं, कारण तो मटेरियल, तो भौतिक जगामध्ये आहे. चैतन्य महाप्रभूंना कुठल्याही प्रकारच्या भौतिक तत्वांमध्ये अडकणाऱ्या व्यक्तीशी म्हणजे भेटण्याची त्यांना इच्छा नसते. म्हणे हाच राजा प्रताप ज्याने जगन्नाथ यात्रेचं आयोजन केलेलं असतं, तो जगन्नाथ यात्रा आयोजन करतो, त्याच्याकडे पैसा, अडका, सैन्य, हे सगळं भरपूर राजा आहे तो. परंतु जेव्हा चैतन्य महाप्रभू त्याला भेटायला नकार देतात, तर तेव्हा जेव्हा ते त्यांना कळतं त्यांच्या सेवकाकडून की ते पुरीला येणार आहे जगन्नाथ यात्रेसाठी आणि त्या गावामध्ये त्यांच्या जवळच्या भागातच येणार आहे, तर तेव्हा तो राजा दुसरं तिसरं काहीही विचार न करता त्या जगन्नाथ यात्रेमध्ये स्वच्छता करण्यासाठी आपल्या हातामध्ये झाडू घेतो आणि त्या कृष्ण सेवेसाठी तो ते तिथली जागा, परिसर झाडून काढत असतो. आणि हे दृश्य चैतन्य महाप्रभू स्वतः आपल्या डोळ्यांनी बघतात, की हा राजा आहे, त्यांना माहिती असतं की नाही, परंतु ते शेवटी कृष्णाचा अंश. प्रत्यक्ष चैतन्य महाप्रभू जेव्हा त्यांना या सेवेमध्ये बघतात, तेव्हा त्यांच्यावर प्रसन्न होतात. कारण का, की नुसताच तो करत नाहीये कर्म, पण त्याच्या मनात कृष्ण भावना आहे, तो सेवा करतोय, कृष्णासाठी सेवा करतोय. आणि म्हणूनच जरी तो या भौतिक बंधनांमध्ये आहे, तरी तो कृष्ण भावनेने स्वतःचं कर्म करतोय. त्याच्या मनामधलं जे भावना आहे, ती कृष्ण भावना तो अर्पण करतोय, हे कृष्णाला अर्पण करतोय, त्याचं कर्म कृष्णासाठी सेवा करतोय. आणि हे जेव्हा त्यांनी बघितलं, तेव्हा त्यांनी त्याला भेटायला होकार दिला आणि मग ते त्याला भेटण्यासाठी तयार झाले. की असा कितीही मोठी व्यक्ती असू दे, मग तुम्ही ती अगदी तुम्हाला अध्यात्मामध्ये किंवा आपण म्हणतो की योगामध्ये आणि अतिशय आपण ज्या शास्त्रीय पद्धतीने किंवा काही नैसर्गिक पद्धतीने आपण त्या शरीरावर ज्ञान मिळवलेलं आहे, इंद्रियांवर नियंत्रण मिळवलंय, परंतु जोपर्यंत
जोपर्यंत तुम्ही भगवंताला ती गोष्ट अर्पण करत नाही, जोपर्यंत तुम्ही अध्यात्माजवळ जात नाही, तुम्ही त्याच्या त्यांच्या भावनेने ती गोष्ट करत नाही, तोपर्यंत ती गोष्ट करण्याला अजिबात तुम्ही महत्व नसतं. आणि म्हणूनच त्या गोष्टीला कसं महत्व आहे हे पुढे जाऊन. आणि म्हणून हे परमेश्वर सांगतायत अर्जुनाला, की हे तुम्हाला चित्रामध्ये दिसत असेल तर हे कमळाचं पान आहे. तुम्हाला दिसतंय कमळाचं, आणि हे अळवाचं पान आहे, सॉरी. आणि कमळावर पण सेम असंच आहे, की तुम्ही कसे राहा. तुम्ही आत्मा जसं परमेश्वराने सांगितलंय, की मी हे सगळं जग नियंत्रक आहेत परमेश्वर, पण कुठेतरी ते अलिप्त आहे. तर तुम्ही असं डिटॅच्ड, म्हणजे तुम्ही अलिप्त राहूनही आपलं कर्म करू शकता. त्याच्यामध्ये गुंतून राहू नका. भौतिक बंधनांमध्ये जे करताय ते मी माझ्यासाठी करतोय, हे मी माझ्या बायकोसाठी केलं, हे मी माझ्या मुलांसाठी केलं, हे मी मला हे ऑफिसमध्ये चांगलं प्रमोशन मिळावं म्हणून मी हे केलं. जेव्हा तुम्ही या सगळ्या भावना, मग तुम्ही या बंधनांमध्ये आहात अजूनही, म्हणजे तुम्ही त्या भौतिक जगामध्ये. आणि हे नॅचरल आहे. जेव्हा तुम्ही कर्म करत असता हे सगळं ओघाने आलं, परंतु तुम्ही कुठेतरी स्वतःला जेव्हा, की साधं, मग तुम्ही जसं मी तुम्हाला सांगितलं, की तुम्ही अन्न खाताय, ते अन्न खाण्याच्या आधी जेव्हा तुम्ही कृष्णाला अर्पण करता, जेव्हा त्याला प्रसादाचं रूप येतं, तेव्हा ते तुम्ही जेव्हा, की तुम्ही ते प्रसाद न खाता खाल्लं तर ते पाप आहे हो. पण हेच तुम्ही कृष्णाला अर्पण करून खाल्लेला जो प्रसाद तुम्हाला दिसत असेल, तुम्ही कधी सणवार किंवा आपल्याकडे काहीही धर्म, धार्मिक कार्य केली जातात, आणि त्यावेळेला जो काही थोडा स्वयंपाक केला जातो, मग तो वरण, भात, भाजी, पोळी, साधी आमटी असू दे, पण जेव्हा तो नैवेद्य म्हणून दाखवला जातो आणि जेव्हा तो खाल्ला जातो, मला सांगा खरोखर, मला तुम्ही उत्तर देऊ शकाल तर, की त्याचा स्वाद आणि त्याचं जे त्याला त्याला जे एक प्रकारचा आस्वाद असतो, तो खूप वेगळा असतो. मला मान्य आहे का तुम्हाला? माझ्याशी तुम्ही सहमत आहात? हो. एक्झॅक्टली. तर सांगण्याचा उद्देश हा, की जेव्हा तुम्ही कृष्णाला ते अर्पण करताय, म्हणजे जेव्हा तुम्ही ते नैवेद्य स्वरूपामध्ये खाताय, तेव्हा त्याचं महत्व हे काही वेगळंच आहे. आणि म्हणून परमेश्वर सांगतायत, की तुम्ही आत्मा आहात हे जाणून अलिप्तपणे तुमचं कर्तव्य करा. म्हणजे तुम्ही कसं करता, की माझ्या बायकोला हे हवं आहे, माझ्या मुलांना, बरोबर आहे, तुम्ही तुमचं कर्तव्य करताय, कर्म करताय, पण हे तुम्ही शारीरिक पातळीवर करताय. हे तुम्ही आत्म्याच्या पातळीवर नाही करत आहात, की हे मला हवंय, हे माझ्यासाठी हवंय. मग माझ्याकडे अजून एवढ्या साड्या आहेत, पण मला तरीही अजून या लग्नाला जायचंय, इकडे हे फंक्शन आहे, तर अजून साडी. मग तो मोह का? कारण तुम्ही तुमची शारीरिक गरज, कुठेतरी तुम्हाला अजून तो मोह आवरत नाही. जसं मी परवा सांगितलं, की सॉरी, कालच्याच अध्यायामध्ये, की कसं ते डिटॅच्ड, म्हणजे तुम्हाला काम, क्रोध, लोभ, मोह ह्या गोष्टी कशा अडकवतात, आणि कसं तुमचे जे गुण आहेत हे तुम्हाला या गोष्टींमध्ये, भौतिक गोष्टींमध्ये अडकवत जातात, जोपर्यंत तुम्ही तुमच्या आत्म्याला तेवढं आध्यात्मिक सामर्थ्य देत नाही आहात, तुम्ही तेवढं आत्म्याला तुमच्या सामर्थ्यवान बनवत नाही आहात, तोपर्यंत आपण पुढे जाऊन बघणार आहोत, की कसे आपले गुण आणि कुठल्या दृष्टीने आत्म्याला कसं बनवलं पाहिजे, आणि त्यासाठी तुम्ही अजून कुठल्या गोष्टींची आवश्यकता आहे. आणि म्हणून तुम्ही आत्मा आहात, की आत्म्याच्या लेवलवर जेव्हा तुम्ही आत्मिक पातळीवर याचा विचार करा, तेव्हा ते तुम्ही अलिप्तपणे कराल. आणि तुम्ही ते कराल, कर्मच कराल, पण त्याच्यामध्ये कृष्ण भावना असेल. ते तुम्ही कृष्णासाठी करता, की ही भगवंतांची कृपा आहे, हे आज माझं घर आहे, ही माझं नोकरी मिळालेली आहे मला, हे माझ्या बळावर आहे, हे मी केलेलं आहे. हा जो आहे हा काय आहे? हा खोटा अहंकार आहे. पण अहंकार. हेच तुम्ही म्हणता जेव्हा, की खरोखर भगवंतांची कृपा आहे, मला हे सगळं मिळालं. हा जेव्हा ती कृष्ण भावना मनात येते, जेव्हा मनात हा भाव येतो, निर्मळ भाव, तेव्हा नक्कीच तुम्ही कुठेतरी ती पातळी गाठलेली असते. आणि मग तुम्ही कुठेतरी सुख, दुःख, आनंद, स्वार्थी, परमार्थ ह्या सगळ्या भावनांमध्ये स्वतःला बॅलन्स करू शकता आणि स्वतःला कुठेतरी संतुलित राखू शकता. मग अगदी तुम्हाला खूप मिळालं तरी अति आनंदाने भारावून जात नाही, आणि मग अति दुःखी झालात तरी तुम्ही, म्हणून कोणाच्या जाण्याने होणारं दुःख निश्चितच, कोणी आपली जवळची व्यक्ती गेली तर निश्चितच हे दुःख होणं हे अगदी साहजिक गोष्ट आहे. परंतु म्हणूनच, की जेव्हा आपण या आत्म्याच्या लेवलवर, की ज्याच्या त्याच्या कर्माने, आणि मग पुढे जाऊन आपण बघणार आहोत, की जसं हे आत्म्याच्या, की आपल्याला ते वाटणारं दुःख हे अगदी बरोबर असतं. परंतु कुठेतरी जेव्हा हे आत्म्याच्या लेवलवर, भगवंतांनी सांगितलं, की हे शरीर हे जीर्ण झालेलं आहे, हो, हे शरीर सोडलंय, पण हा आत्मा चिरंतन आहे. आणि म्हणून या पातळीवर जेव्हा विचार आपण करतो, पण ती पातळी गाठण्यासाठी काय केलं पाहिजे? तर काय केलं पाहिजे? तर अध्यात्माची साथ, आणि म्हणून वेदांचा अभ्यास, आणि म्हणूनच जितकं तुम्ही नामस्मरण कराल, म्हणून या कलियुगामधल्या यज्ञ पुढे जाऊन मी सांगणार आहे, की या कलियुगांमधला यज्ञ काय आहे? तो नामस्मरण.
आणि म्हणून या तीन पूर्ण आता आपण ह्याच्याबद्दल बघतोय काही हे सगळे याच्यामध्ये श्रीला प्रभुपादांचे वडील आहेत. मला वाटतं हे मी तुम्हाला सांगते, पण परंतु की हे सगळे जे थोर पुरुष त्याच्यामध्ये दिलेले आहेत, की तुमचे विहित कर्तव्य पार पाडा, कारण काम न करण्यापेक्षा तसे करणे चांगले आहे. कामाशिवाय आपले शारीरिक शरीरही राखता येत नाही. म्हणजे काय, की तुम्ही जर तुम्हाला आता मला सांगा, जसं आपण त्या मगाशी फोटोमध्ये बघितलं, एखादी संन्यासी व्यक्ती, मग ते ढोंगी आणि पाखंडी लोक असतात, ते काय करतात हो, ते शरीरालाही कष्ट नाही आणि काहीही करायचं नाही आणि काहीही न करता आपलं कर्म मी सगळं सोडून दिलेलं आहे, मला कशाची नाही, पण सगळं ढोंगीपणाने चालू असतं हो. आणि त्या ढोंगीपणाला स्वतःची इंद्रिय तृप्ती चालू असते. कारण का, कारण हातात मोबाईल आहे, सगळ्या गोष्टी या चोरून म्हणजे कुठेतरी लोकांना दाखवताना वेगळं, पण ढोंगीपणाने ही इंद्रिय तृप्ती चालू असते. आणि म्हणून मग कर्मही नाही, अशी लोक आपल्या कर्तव्यालाही चुकत असतात. आणि म्हणूनच परमेश्वर सांगतायत, की भले तुम्ही तुमचं सगळं सोडलं नाही, तरी तुम्ही तुमची कर्तव्य पार पडली. तुम्ही तुमच्या सगळ्या कमिटमेंट्स मग प्रत्येकाला जीवनामध्ये जी कर्तव्य दिली आहेत, कर्म दिली आहेत, ती तुम्ही करा. आणि ती कर्म करणं हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि ती कर्म करणं हे चांगलं आहे. ते आपल्या कामाशिवाय शारीरिक शरीर राखता येत नाही. आणि म्हणून तुम्ही शरीर की प्रभुपादांनी सांगितलंय, की तुम्ही सगळं करा. जसं मी तुम्हाला म्हटलं, की प्रभुपाद हे रात्रंदिवस पुस्तकं लिहायचे आणि अन्न वगैरे, कारण ते शुद्ध भक्त होते हो. त्यांना तमा नव्हती. ते फक्त परमेश्वराच्या चिंतनात होते, की कृष्ण भावनेमध्ये प्रत्येकाच्या मनामध्ये आपण कृष्ण भावना कशी पोहोचवू शकू, फक्त एवढंच त्यांच्या मनामध्ये होतं. आणि त्या भावनेने ते भारावलेले होते. परंतु पुढे जाऊन परमेश्वराला प्रभुपादांनी तेच सांगितलंय, की तुम्ही तुमची तब्येत, तुमची हेल्थ, तुमचं सगळं सांभाळून तुम्ही हे पुढच्या गोष्टी केल्या पाहिजेत. की तुम्ही हिमालयात मी जातो आणि तिथे तप करत बसतो, म्हणजे मी संन्यासी झालो आणि मला अध्यात्म सगळं कळलं. नाही हो, तसं होऊ नाही शकत. तुम्ही कर्म करा. तुम्ही घरचं सगळं सोडून, घरच्यांना वाऱ्यावर सोडून दिलाय आणि मी जातो आणि बसतो तिथे. नाही हो, ते तुम्ही चुकताय. ते कर्म नाही. म्हणून तुम्ही तुमचं कर्म, तुमचं कर्तव्य तुम्ही पार पाडा. तुम्ही योग्य पद्धतीने तुमचं कर्तव्य पार पाडा. आणि मगच तुम्ही त्या कर्माशी, तुम्ही तुमच्या कर्तव्याशी तुम्ही बांधील आहात आणि तुम्ही ते कर्म बांधील की म्हणून मग त्या भौतिक जगामध्ये पुढे जाऊन आपण करणारच आहोत, की या भौतिक जगामध्ये ही सगळी कर्तव्य माणूस पार पडतोय. पण पार पाडताना सुद्धा तो कुठल्या कुठल्या बेसवर, कुठल्या पायावर तो करतोय, तर त्याला 3 गुण, त्याचे गुण महत्वाचे आहेत. आणि त्या गुणांद्वारे ते गुण कसे आत्मसात केले जातात आणि त्या गुणांना कसं डेव्हलप केलं जातं, कसा त्यांचा विकास केला जातो, की आपण बघतो की सात्विक गुण, राजसिक गुण आणि तामसिक गुण. प्रत्येक, शेवटी मी म्हटलं तुम्हाला, की प्रत्येक अध्याय हा निगडित आहे. पुढे जाऊन याच्याविषयी विश्लेषण आहे. पण शेवटी माणूस कर्म कशाने करतोय? तर कर्म या बेसवर करतोय. या आधारित गोष्टींवर करतोय, की माणसाची सात्विक वृत्ती, माणसाची राजसिक वृत्ती आणि तामसिक वृत्ती, ही माणसाला कसं करावं या ह्याने. आणि म्हणून ह्या कर्माचे प्रकार आपण आता इथे बघतोय. तर हे कर्म कसं असावं? हे कर्म ह्याचे 3 प्रकार आहेत. कर्म करतोय, जे माणूस आपलं कर्तव्य करतोय, की भौतिक जगामध्ये जे आपले काम आहेत, ज्याच्या प्रतिक्रिया देत आहेत, चांगल्या प्रतिक्रिया मिळत आहेत, ते आपण कर्म करतोय. आणि म्हणूनच विकर्म, निष्कर्म आणि अकर्म. आता विकर्म करतोय म्हणजे काय, की देवाचे, म्हणजे कुठेतरी नियम, मग पार्किंगमध्ये नो पार्किंगमध्ये मग ती गाडी लावली आहे, हे आपण नियमाच्या बाह्य करतो. सांगताय तिथे हॉर्न वाजवू नका हो, हॉर्न न वाजवण्याचं लिहिलंय तरी पॅ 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 पॅ. मग तुम्ही काय करताय, कुठेतरी नियम बाह्य करताय, ते तुम्ही विकर्म करताय, तुम्ही चुकीची गोष्ट करताय. आणि म्हणूनच ते कर्म जेव्हा अकर्म कधी मानलं जातं, की ती तुम्ही सेल्फलेस, निस्वार्थ, इच्छाहीन कृतीने जेव्हा तुम्ही फळाची अपेक्षाही करत नाही, की ती फ्रुटिव्ह ऍक्टिव्हिटी तुम्हाला याच्यापासून काय मिळणार आहे, आणि मग तुम्ही त्या गोष्टीमध्ये जेव्हा स्वतःचं मन, जेव्हा ते कर्म तुम्ही त्या भावनेने करता, तेव्हा ते निष्काम कर्म, म्हणजेच ते, त्याला कुठलीही भावना नसते, त्याच्यामध्ये कुठलीही फळाची भावना नसते, हे निष्काम कर्म. आणि त्याच्या पुढे जाऊन हे जे अकर्म आहे, आपण बघितलं कर्म, विकर्म, निष्काम कर्म आणि अकर्म. तर विकर्म हे चुकीची गोष्ट आहे, जे नियमाबाह्य केलं जातं. कर्म हे तुम्ही कर्म तुमचं करताय नेहमीच, मग त्याला कुठल्या कर्म करताय ह्याला पुढे जाऊन आपण बघतोय. पण हे जे अकर्म आहे, ते भक्ती क्रिया, ज्यासाठी कोणाला कोणतीही प्रतिक्रिया सहन करावी लागत नाही. मग ते इतक्या आध्यात्मिक भावनेने, इतक्या त्या पातळीवर केलं जातं आणि जे परमेश्वराच्या मनामध्ये परमेश्वर ठेवून केलं जातं. आणि ते पूर्णपणे डिव्होशनल, पूर्णपणे त्या
आध्यात्मिक भावनेने केलं जातं, कुठेतरी त्या सात्विक भावनेने केलं जातं आणि मग त्याच्यावर त्यांच्या प्रतिक्रियांची अपेक्षाच होणार नाही हो, की लोक त्याला काही म्हणतील आणि काही ती कृती चुकीची असूच शकत नाही, कारण ती इतकी आध्यात्मिक आणि त्याला उच्च पातळी गाठलेली असते. असं हे अकर्म. आणि हे अकर्म करणारे कोण? तर थोर आहेत, जसं नारद मुनी. नारद मुनींना खूप इकडे तिकडे फिरायला लागलं, पण अकर्म कसं करत होते, की मनामध्ये नारायण, फक्त नारायण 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 नारायण. जसे आपले श्रीला प्रभुपाद, जे फक्त कृष्ण भावना मनामध्ये अकर्म करत होते, की त्यांनी कुठल्याही फळाची, की फक्त एका स्पिरिच्युअल भावनेने, एका आध्यात्मिक आणि एका सात्विक भावनेने, शुद्ध भावनेने, अगदी शुद्ध भक्त आपण म्हणतो कृष्णाचे, असं हे अकर्म. तर असं हे अकर्म. अकर्म हे या पूर्णपणे या आध्यात्मिक भावनेने केलं जातं. आणि मग लोक तुमच्याशी, आता कसं होतं, की तुमचं कर्म हे तुम्ही करताय, हे तुमचं कर्म आहे. तुमच्या हातामध्ये लोकांनी केलेल्या कर्माची तुम्ही नाही करू शकत काही. तुम्ही कधीही ते तुमच्या हातात नाही असू शकत. तुमची प्रतिक्रिया आहे, तुमचं कर्म आहे. पण लोक तुमच्याशी कशी वागताय ते त्यांचं कर्म आहे हो. तुम्ही त्याच्यावर कंट्रोल नाही करू शकत, तुम्ही त्या गोष्टीला साधू शकत नाही. पण तुमचं कर्म तुम्ही पूर्णपणे, एखादं चांगलं कर्म दुसऱ्याकडे घेऊन जातं आणि ते कधीही न संपणारं असतं. जसं या माणसाचं, हा आपण याला डॉमिनोज म्हणतो, की हे कसं बघा, की एक कर्म त्या सगळ्याशी निगडीत आहे, की चांगलं कर्म, मग तुमचे चांगलं कर्म हे एक गोष्ट तुम्हाला त्याच्याशी निगडीत असते, तुमच्या चांगल्या कर्मांशीच निगडीत असते, ज्याप्रमाणे ते केलं जातं. आणि त्याचप्रमाणे बुमरँग, म्हणजे तुम्ही जर एखाद्याशी चांगलं केलं तर तुम्हाला तो चांगल्या प्रकारच्याच प्रतिक्रिया येतात. जर एखाद्याने एखादी जे बुमरँग दाखवलंय बघा ह्याच्यामध्ये, ते तुम्ही जर प्रत्येक वेळेला तुम्ही एखाद्या व्यक्तीकडे बोट दाखवलं, 3 बोट तुमच्याकडे असतात. लक्षात नक्कीच. आहे तुमच्या? तर हो. त्यामुळे तुम्ही ही गोष्ट मनामध्ये अगदी ठासून भरा, की तुम्ही गोष्ट करताय, तुमचं कर्म तुम्ही करताय. पण लोकांच्या प्रतिक्रिया तुमच्या हातात नाही. लोकांना वाईट म्हणणं, हा असं का म्हणतोय, हे तुम्ही नाही म्हणू शकत. कारण ते बुमरँग संख तुमच्यावरच येईल. कारण ह्या तुमच्या केलेल्या कर्माची भावना आहे. हे तुमचं कर्म तुम्ही कुठेतरी नीट, तुमचं कर्म हे तुम्ही कृष्ण भावनेने करा, की तुम्हाला चांगल्याच प्रतिक्रिया मिळतील. तुमच्या विषयी कुठल्याही प्रकारच्या वाईट, कारण तुमची भावना, तुमचं कर्म हे अकर्म आहे. तुम्ही मनात या भावनेने करता आहे, हे अत्यंत महत्वाचं. आणि म्हणून इथे बांबूच्या झाडाचं उदाहरण दिलंय, जे आपण बघतो, ह्या बांबूच्या झाडाला वाढायला खूप वर्ष, बांबूला वाढवण्यास बरीच वर्ष लागतात. अनेक वर्षे पाणी द्यावे लागते, तेव्हाच तुम्हाला त्याचं रोप दिसायला लागतं. का त्याला दिसतं? म्हणूनच हे कुठेतरी तुम्ही जेव्हा लहानपणापासून, म्हणून मी तुम्हाला काल म्हटलं, की मी आता रिटायर झालोय, माझं सगळं झालंय, आता मी भगवद्गीता वाचायला घेतो. हे बरोबर आहे का चुकीचं हो? आहे. चुकीचं आहे. चुकीचं आहे. कारण तुम्ही जेव्हा ती भावना, सगळं झालंय तुमचं आता, तुम्हाला शारीरिक थकलेले आहात, मग तुमचे डोळे तरी तुम्हाला काम करतील का हो वाचायला? की तुम्हाला हातपाय थरथरतायत आणि तुमची अशी अवस्था झाल्यावर तुम्ही ते वाचणं. पण हेच तर तुम्ही, जसं श्रीला प्रभुपादांनी, मग ते तर शुद्ध भक्त. पण तुम्ही जेव्हा लहान वयापासून त्याचं बीज रोवता, तेव्हा तुम्हाला कुठेतरी ते वाढीस लागून, जसं मी म्हटलं, की भगवद्गीता 18 वेळाला वाचली तरच ती तितकी आत्मसात करू शकतो. आत्ताही मला सुद्धा, आम्हाला खूप थोडी कळली आहे हो आपल्याला. जेवढी हं. कळली आहे मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आहे. पण अजून खूप सखोल आहे हो. अजून प्रत्येक गोष्ट इतकी सखोल आहे, की जितकी तुम्ही वाचाल, तितकी तुम्ही आत्मसात कराल. म्हणून तात्पर्य, मी परत-परत तुम्हाला तेच, मी ह्याच्यातलं तात्पर्य काही-काही तुम्हाला म्हणूनच वाचून दाखवतेय, की हे तात्पर्य इतकी महत्वाची आहेत, की प्रभुपादांनी अत्यंत सुंदर आणि सोप्या पद्धतीने ते दिली आहे. आणि म्हणून नक्की हा प्रत्येक अध्याय झाल्यावर एवढा प्रयत्न करा, की तुम्ही ते तात्पर्य वाचाल. आणि तुम्हाला बघा, मी नक्की सांगेन, की तुम्हाला ते आत्मसात करायला नक्की मदत होईल. तर तेवढं करा. तर अशा प्रकारे यथार्थात कर्मणोऽन्यत्र लोकोऽयं कर्मबन्धनः तदर्थं कर्म कौंतेय मुक्तसंगः समाचर. श्री विष्णूसाठी यज्ञरूप कर्म केले जावे, अन्यथा या भौतिक जगात कर्म करून बंधन निर्माण होते. म्हणून हे कुंती पुत्रा, त्यांच्या आनंदासाठी योग्य ते कर्म कर. अशा प्रकारे आपण नेहमी बंधनातून मुक्त व्हाल. जे कर्म करताहेत, जो यज्ञ करताय, तुम्हाला माहितीये पूर्वीच्या काळी किंवा वेदांमध्ये दिले आपल्याला. आता मी येते एका टप्प्यावरती, की जिथे आपल्याला यज्ञ याग सांगितले जातात. भगवंतासाठी, जे श्री विष्णूंसाठी जेव्हा यज्ञ केले जातात, आता हे यज्ञ केले जातात, तेव्हा ते यज्ञाचं फळ असतं. पण प्रत्येक वेळी, आता राजे महाराजे किंवा आपण बघतो, की प्रत्येक वेळी हे यज्ञ केले जातात, कारण स्वतःला त्याच्यातलं फलित मिळावं. ते फलित मिळण्यापेक्षा, जर एखादा, मी तुम्हाला एक उदाहरण सांगते जनक महाराजांचं. जनक हं. महाराज जे मिथिलेचे हे होते, राज मिथिलेचे राजा. राजा होते.
तर मिथिलेच्या या राजांनी, जनक राजांनी यज्ञ केला. आता ते तर आत्मसाक्षात्कारी होते हो, ते आत्मसाक्षात्कारी असल्यामुळे त्यांना स्वतःला तर तो यज्ञ करण्याची खरोखर तेवढी नाही, कारण ते परमेश्वराशी आधीच एकरूप होऊन त्यांचा तो साक्षात्कार त्यांना झालेला होता. परंतु का यज्ञ केला जायचा? कारण की लोकांना, सामान्य लोकांपर्यंत ते पोहोचावं. प्रत्येक, तुम्ही बघाल तर या यज्ञांमध्ये महाप्रसाद आणि भरपूर मोठ्या प्रमाणावर हे केले जायचे. कारण का, की त्यातून जे मिळणारं फळ आहे आणि हे प्रत्येकाच्या वाट्याला यावं आणि प्रत्येकाला या यज्ञाचं महत्व कळावं. आणि मग या यज्ञावर काय अवलंबून आहे हे पुढे जाऊन आपण बघतोय आता, की यज्ञ हे का केले जायचे. आणि मग हे यज्ञरूप जे कर्म केले जातं, हे यज्ञरूप कर्म तुम्ही विष्णूला अर्पण करा. हे जर तुम्ही भौतिक जगामध्ये स्वतःसाठी केलं तर तुम्ही पुन्हा बंधनात अडकले जाणार, की हे मी माझ्यासाठी करतोय, हे मी माझ्या लोकांसाठी करतोय. मग तुम्ही कुठेतरी त्याच्यातनं मिळणारा आनंद पण तो खूप सगळा क्षणभंगूर आहे हो. पण हेच तुम्ही ही जेव्हा विष्णूला भावना, जेव्हा तुम्ही विष्णूसाठी हा यज्ञ केला जातो, तेव्हा तुम्ही या भौतिक बंधनातून मोकळे व्हायला ते मदत होते. आणि मगच तुम्हाला या बंधनातून, या भौतिक जगातून, या भौतिक बंधनातून मुक्त व्हायचं असेल आणि वैकुंठाकडे प्रवास करायचा असेल. आणि म्हणूनच भगवंत काल, जसं मी सांगितलं, की तुम्ही फक्त अगदी शेवटी शेवटी ही गोष्ट करून आणि मग पुढे जाऊन काही अध्यायांमध्ये त्या पण गोष्टी आहेत की त्यालाही किती महत्व आहे. परंतु जेव्हा तुम्ही हे छोट्या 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 प्रमाणात आणि अगदी लहानपणापासून त्याचं बीज रोवून जेव्हा ती कृष्ण भावना वाढीस लागेल, तेव्हा त्याचं महत्व आणि तेव्हा ती आत्मसात तेवढ्या स्वरूपात केली जाते. आणि म्हणून हे यज्ञ करताना ते विष्णू रूपाला अर्पण करा. आणि म्हणून ह्या युगामध्ये, जसं मी सांगितलं, की प्रत्येक युगामध्ये या यज्ञांना महत्व होतं. ही 4 प्रकारची युग आपण बघितलेली आहेत. तर ही 4 युग आहेत: सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग, आत्ताचं जे आपलं चालू आहे. आता या सत्ययुगामध्ये काय होतं, तर याच्यामध्ये ध्यान केलं जायचं. कारण इतकी शुद्ध भाव होते, इतकं पवित्र शरीर होतं, की एवढं आजूबाजूचं जे वातावरण होतं, या सगळ्या वातावरणामध्ये मनुष्य स्वतःच्या ध्यान, म्हणजे जो अष्टांग योग आपण म्हणतो, की जे पूर्ण शरीराला त्या ध्यानामध्ये घालणं हे सहज शक्य होतं. कारण तेवढं शरीराचं पावित्र्य होतं, आत्म्याचं, मनाचं पावित्र्य होतं ते सत्ययुगामध्ये. आणि लोकांनी ध्यान केलं पाहिजे आणि म्हणूनच लोकांना ध्यान सांगितलं जायचं, जे लोक करू शकायचे. हेच त्रेतायुगामध्ये, की ज्या रामाच्या युगामध्ये, तर म्हणून मी जनक राजाची आता उदाहरण दिलं, की ह्या त्रेता प्रभू रामचंद्रांनी सुद्धा, जनक राजांनी सुद्धा जे यज्ञ याग केले होते, स्वतः दशरथ राजांनी यज्ञ केले होते पुत्रप्राप्तीसाठी. लोक यज्ञ काय करायचे, म्हणजे त्यावेळेला यज्ञ हे अग्नीला अर्पण करणं, की जे आहुती देणं, मग यज्ञामध्ये आहुती देणं आणि त्या प्रकारे देवाला ते अर्पण केलं जायचं. तर त्रेतायुगामध्ये या गोष्टीला महत्व होतं, की तुम्ही यज्ञ याग करा, आहुती द्या आणि ते अर्पण करा. तेच द्वापार युगामध्ये काय होतं, तर मंदिरांमध्ये जाऊन पूजा केली जायची. जे भगवंत, जे महाभारताच्या या भगवद्गीतेच्या युगामध्ये, की तुम्ही भगवंतांची अर्चना, पूजा अर्चना करा, की मंदिरांमध्ये जाऊन भगवंताला, जी भगवंतांची मूर्ती असते, जसं आपण म्हटलं, की देव सगळीकडे आहे. जे काल आपण नृसिंहाच्या गोष्टीत बघितलं, की खांबामध्ये पण देव आहे. शेवटी तुमची भावना, तुम्हाला दिसणारा देव, मग ते परमात्म्याचं रूप असो, ते ब्राह्मण रूप असो, नाही तर ते भगवान रूप असो, पण ते तुम्हाला दिसणारा भगवंत हे महत्वाचं. तसं या भगवंतांची पूजा केली जायची या द्वापार युगामध्ये. आणि आपल्या कलियुगामध्ये नामस्मरण, नामस्मरण हा एकच यज्ञ आहे, जो तुम्ही भगवंतांना अर्पण करू शकता. आणि म्हणूनच अत्यंत ही योग्य पद्धतीने तो मंत्र केला पाहिजे आणि ह्या मंत्राचा जप केला पाहिजे. आणि हा मंत्राचा जप करणे हे या कलियुगातील हा यज्ञ आहे. प्रभू म्हणून हे आहे, तुम्हाला दिसतायत हे प्रभू चैतन्य महाप्रभू जे 500 वर्षांपूर्वी हे महामंत्र आपल्यासाठी घेऊन आले, की जो हरे कृष्णाचा महामंत्र त्यांनी आणला. आणि म्हणून हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. आणि त्याच्या आधी जो आपण पंचतत्व मंत्र म्हणतो, जे मी कालही तुम्हाला सांगितलं, त्याचं महत्व पुढे जाऊनही एका अध्यायामध्ये मी सांगणार आहे पूर्ण विस्तृत स्वरूपामध्ये, की जे चैतन्य महाप्रभू, एक सेकंड, तर त्या प्रकारे हे चैतन्य महाप्रभू, त्याच्यानंतर नित्यानंद प्रभू, अद्वैत गदाधर, राधाराणी, जे प्रत्येक याचे अंश होते, आणि श्रीवासादी, हे सगळे जे होते, तर या सगळ्यांमध्ये हे अंश होते. कोणाचे अंश, तर भगवंत कृष्णाचा
बलराम यांचा अंश होता, नारदांचा अंश होता, राधाराणींचा अंश होता आणि या सगळ्यांचा अंश असलेले हे सगळे जण आहेत. यांचं नामस्मरण करतो. भगवंतांचं आपण नामस्मरण करण्याच्या आधी कृष्णाचं हरे कृष्णा, जसं मी म्हटलं की आपण भगवंतांच्या एनर्जी, भगवंतांच्या शक्तीचं नामस्मरण, हरे कृष्ण. आपण या कृष्णाचं, कृष्ण म्हणजे काय हो, सगळ्यांना अट्रॅक्ट करणारे, सगळ्यांना ओढून घेणारे, आपल्याकडे ओढून घेणारी अशी ही शक्ती आहे. आणि आपण म्हणून हरे कृष्ण म्हणून या मंत्राचा जप करतो. आणि म्हणून प्रभू चैतन्य महाप्रभूंचं नामस्मरण करण्यासाठी आपण या पंचतत्वाचा मंत्र आधी म्हणत असतो. आणि या मंत्रामध्ये म्हणून ते सामर्थ्य आहे, जय श्री कृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्री वासादी गौरभक्त वृंद. तर अशा या 5ही जणांचं आपण नामस्मरण करून आपण महामंत्राला सुरुवात करत असतो. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. जसं हे तुम्हाला दिसत आहेत 5 चित्रामध्ये, जय श्री कृष्ण चैतन्य महाप्रभू आहेत आणि बलराम आहेत, नारद मुनी आहेत, अद्वैत व्यास आहेत आणि राधाराणीचे अंश आहेत. अशा या प्रकारे शिवाचा अवतार आहे, सदाशिवाचा अवतार आहे, नारदांचा अवतार आहे आणि राधाराणींचा अंश आहे. असे हे सगळे 5ही जणांचं नामस्मरण पंचतत्व मंत्रांनी केलं जातं. श्रीकृष्ण बलराम, तुम्ही लिहिताय का माताजी? श्रीकृष्ण बलराम, शिवाचा अवतार, नारदाचा अवतार आणि राधाराणींचा अवतार, अशा या 5 व्यक्तींमध्ये अशा प्रकारे यांचं नामस्मरण पंचतत्व मंत्राने केलं जातं. मी अजून त्याची माहिती देईन, तुम्हाला पाठवणार आहे. मी ग्रुपवर पूर्ण डिटेलमध्ये शेअर करीन. भगवान चैतन्य महाप्रभू स्वतः कृष्ण आहेत आणि हे कृष्ण मंत्र उपदेश करण्यासाठी 500 वर्षांपूर्वी कलियुगामध्ये आले होते. आणि जसं मी तुम्हाला म्हटलं की हरेर नमा हरेर नमैव केवलम कलौ नास्ति एव गतिर अन्यथा. या पाखंडी आणि ढोंगीपणाच्या या युगातील तारणाचे एकमेव साधन म्हणजे परमेश्वराच्या पवित्र नावाचा जप करणे. इतर कोणताही मार्ग नाही, नास्ति एव नास्ति. तुम्ही कुठलंही काही नाही, तुम्हाला फक्त नामस्मरण करायचंय. बघा तुम्ही, म्हणून मी प्रत्येकाला तेच सांगितलं की याची प्रतीची तुम्हाला प्रत्येकाला येणार आहे. जेव्हा तुम्ही नामस्मरणाची एक माळ जरी ओढायला सुरुवात केली तरी मला तुम्ही नक्की खात्रीने मी लिहून देते की दुसऱ्या दिवशी मला सांगाल की तुम्हाला काय प्रचिती आली. आणि याचा महिमाच थोर आहे. आणि म्हणूनच मनापासून हे जप करणं, असा हा यज्ञ करणं, असा हा नामस्मरणाचा यज्ञ. आता या यज्ञाचं महत्व काय, जे आपण पुढे जाऊन जाणून घेणार असं की या यज्ञामुळे काय होतं. जसं आपण बघितलं की भगवान विष्णूंचा अवतार श्रीकृष्ण आहेत, तर हे सगळ्या गोष्टीचे नियंत्रक आहे. आणि मग सर्व देवी देवतांना पण हे यंत्र अर्पण केले जातात. तुम्ही बघत असाल तर प्रत्येक देवी देवतांना प्रसन्न करून घेण्यासाठी वेगवेगळे यज्ञशास्त्रामध्ये दिलेले आहेत, वेदामध्ये दिलेले आहेत. आणि मग या देवी देवतांना एक डेमिगॉड्स म्हणून याच्यामध्ये म्हटलंय की जे परमेश्वराने म्हणजे श्रीकृष्णाने त्यांना की ज्या गोष्टी आपल्याला मिळतात, जे अन्न आणि ज्या गोष्टींची आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये आवश्यक असते, हे सगळं या देवी देवतांकडून मिळत असतं. आणि हे देवी देवता कोणाचे अंश आहेत? हे परमेश्वराचे, हे भगवंतांकडून. आणि या भगवंतांच्या प्रत्येक म्हणजे एक पुढे जाऊन एक सुंदर स्लाइड आहे माझ्याकडे, जे मी तुम्हाला एका अध्यायात दाखवेन की भगवंतांच्या या प्रत्येक अवयवामध्ये हे देवी देवता की ज्यांच्या पासून आपल्याला हे सगळं मिळतंय. आणि म्हणूनच हे यज्ञ जेव्हा देवी देवतांसाठी केले जातात ते साहजिकच कृष्णाला अर्पण केले जातात, साहजिकच ते विष्णूला अर्पण केले जातात. आणि म्हणून म्हटलंय असं की तुम्ही देव सगळीकडे आहे आणि देव वेगवेगळ्या स्वरूपात, जसं प्रत्येक जण. आणि ही प्रत्येकाची श्रद्धा, शेवटी जो माणूस श्रद्धेने ज्या देवाला पूजतो, मग आपण बघतो गणपती हा बुद्धीची देवता आहे, माता सरस्वती ही बुद्धीची देवता आहे. त्याच्या प्रत्येक गोष्टीला, जसं लक्ष्मी ही देवता आहे आपल्या, ज्याच्यामुळे आपल्याला पैसार अर्थ या गोष्टीचं हे केलं जातं. शिव यांचा अवतार आहे. त्याच्यानंतर ब्रह्मा जे ज्यांनी उत्पत्ती केलेली आहे या सगळ्या जगाची, हे सगळे हे भगवंतांपासून. आणि पुढे जाऊन खूप सुंदर याच्याबद्दल अजून मी माहिती देईन की कसं ब्रह्मा शिव यांनी सुद्धा कशी आराधना केलेली आहे भगवंतांची. तर हे सगळं जेव्हा तुम्ही भगवंतांना हे अर्पण करताय, हे साहजिकच सगळ्या देवी देवतांना अर्पण केलं जातं. आणि म्हणून वेगळे यज्ञ, वेगळी पूजा नाही केली तरीही भगवंतांना मिळालेली आहे. आणि मग यज्ञ का करावे? कारण ह्या यज्ञ करून बघा तुम्ही, अन्नात भवती भूतानी पर्जन्यादन्न संभवः यज्ञात भवती पर्जन्यो यज्ञः कर्म समुद्भव. सर्व प्राणी हे अन्नावर अवलंबून असतात, जे पावसाने निर्माण केले जातात.
यज्ञ केल्याने पाऊस पडतो आणि विहित कर्मातून यज्ञ उत्पन्न होतो. म्हणजे तुम्ही का, कारण तुम्ही हे यज्ञ करता. एक मिनिट, माझ्या कृष्णाला जरा एक सेकंद द्या मला जरा. म्हणजे सर्व प्राणी मात्र हे अन्नधान्यांवर अवलंबून असतात. हा सॉरी. तर सर्व प्राणी मात्र म्हणजे तुम्ही बघाल तर जेव्हा माणसाला आपल्या गरजा भागवण्यासाठी म्हणजे अन्नाची ही आवश्यकता असते. जे माणसाला अन्न देणारे हे देवी देवतांपासून जेव्हा यज्ञ केले जातात तेव्हा हे पाऊस पडला जातो. जसं पर्जन्य राजाला प्रसन्न करण्यासाठी हे यज्ञ केले जायचे. आणि काही पूर्वीच्या काळी की जेव्हा पाऊस पडायचा नाही, दुष्काळ पडायचा, बघा तुम्ही कितीतरी वेळा या कर्म जेव्हा यज्ञांमधून पर्जन्य राजाला प्रार्थना केली जाते आणि पर्जन्य राजाला प्रसन्न करून पर्जन्य राजा पडल्यावर ते अन्नाची उत्पत्ती करतात. आणि मग हे अन्न जेव्हा आपण नैवेद्य स्वरूपात भगवंताला अर्पण करतो, हे आपण खाल्लं तर आपली इंद्रिय तृप्ती आहे, पण ते जेव्हा भगवंतांना अर्पण केलं जातं त्या भगवंतांना अर्पण केल्यावर ते वेदांना मिळालं. हो, म्हणजे ते जेव्हा त्याच्यामध्ये कृष्ण भावना आहे, ते अन्न तयार करण्यामध्ये आपण आपला जेव्हा काही बनवतो तर ते जेव्हा या विहित कर्मातून म्हणजे जेव्हा मिळालंय त्याचं आपण कुठेतरी एक कृतज्ञता व्यक्त करत असतो आणि आपण जेव्हा ते नैवेद्य स्वरूपामध्ये खातो तेव्हा त्याची भावना एक वेगळीच असते. आणि म्हणून या यज्ञाला कसं महत्व आहे. आणि म्हणून मी तुमच्यासाठी एक दोन ओळी याच्यातल्या वाचते की हे चित्र खूप छान आहे की परमेश्वराने ज्यांनी भगवंतांनी वेदांना निर्माण केले भगवंतांचे, आणि मग भगवंतांची इंद्रिय इतकी जसं आपण काल बघितलं की भगवंत हे 6 भगवंतांची जी गुण बघितले आपण की भगवंतांकडे काय नाहीये. भगवंतांकडे भगवंत श्रीमंत आहेत, भगवंत ज्ञानी आहेत, भगवंत सामर्थ्यवान आहेत, भगवंत संन्यासी आहेत की ज्यांना कशाचीही तमा नाही, कशाचीही त्यांना अपेक्षा नाहीये. आणि जे सामर्थ्यवान आहेत, बलशाली आहेत, तेवढेच सौंदर्यवान आहेत भगवंत. आणि म्हणूनच असे भगवंत की ज्यांच्या इंद्रिय म्हणजे त्यांची सगळी इंद्रिय ही वेगवेगळ्या स्वरूपात काम करू शकतात, की एक इंद्रिय इतर गोष्टींचंही काम करू शकतं. आणि असं त्यांच्या श्वासामधून सुद्धा भगवंत बोलतात आपल्याशी. त्यांनी या उत्पत्ती जी केली, भगवंतांनी उत्पत्ती केली आहे, भगवंतांपासून ब्रह्मा निर्माण झाले आणि त्यांनी ही प्रकृतीची निर्मिती केलेली आहे. आणि तिचं पुढे जाऊन मी अजून त्याच्यावर तुम्हाला पूर्ण सांगेन, हे थोडंसं त्याला टच करते. पण मुख्य सांगायचं गोष्ट की भगवंतांपासून वेदांत म्हणजे कुठेतरी वेदाचा अभ्यास हे कृष्णावर आहे. तुम्ही कृष्ण नाही जाणलेत तर त्या वेदांचा काय अभ्यास. तसं हे जे सामवेद आपले जे वेद आहेत सगळे ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद हे आपल्याला काय सांगतात, हे भगवंतांनी हा वेदांचा अभ्यास. आणि या वेदांमध्ये जे यज्ञ सांगितलेले हे जे विहित कर्म जेव्हा आपण करतो, जेव्हा आपण ते विष्णूला अर्पण करतो, हे जेव्हा आपण आहुती त्याच्यातली देतो, विष्णूला अर्पण करतो, कृष्णाला अर्पण करतो, तेव्हा ते आपल्याला प्रसन्न होऊन पर्जन्य होतात. आणि पर्जन्य स्वरूपामध्ये आपल्याला प्रसन्न होऊन आपल्याला अन्नाची निर्मिती करता येते. आणि म्हणून ही अन्न निर्मिती केल्यावर आपण हे अन्न बनवू शकतो. आणि म्हणून हे चारी ठाव जेव्हा आपण बघतो की सगळ्या प्रकारचं अन्न बनवलंय आणि हे अन्न जेव्हा आपण भगवंताला परत दाखवतो तेव्हा ते मिळालं. हो, तेव्हा ते भगवंताला जेव्हा मिळतं तेव्हा भगवंत प्रसन्न झाले. आणि भगवंत प्रसन्न होऊनच म्हणजे सगळं ह्याचं सायकल काय की जेव्हा तुम्ही परमेश्वरापासून ते परमेश्वरापर्यंत हे सगळं तेथे त्यांना मिळतं. आणि म्हणून ती जी भावना आहे, ती जी कृष्ण भावनेने कर्म केलं जातं, यज्ञ केले जातात, हे यज्ञ का करावं, म्हणूनच हा जो जामस्मरणाचा यज्ञ आहे तो प्रत्येकाने केला पाहिजे की अन्नाच्या निर्मितीसाठी. की अन्न निर्मिती, अन्न नाही तर शरीर नाही. हो, तुम्ही खाणार काय तर तुम्ही जगणार काय, आणि मग तुम्ही कसं तुमचं पुढचंही, मग तुमचं शारीरिक नाही तर तुम्ही मानसिक, तुमचं आध्यात्मिक, मग तुमची कुठलीच वाढ होऊ शकत नाही. आणि म्हणून हे जेव्हा अवलंबून असतं तेव्हा तुम्ही ह्या यज्ञाला महत्व केलं पाहिजे. पण त्याच्याच पुढे जाऊन आता हे जे भगवंतांनी या ह्याची गोष्ट सांगितली आहे की ही तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, इथे दिसत असेल तर ही कुठली गोष्ट आहे, सगळ्यांना माहिती आहे. ही खूप सोपी गोष्ट आहे, सगळ्यांना माहिती पाहिजे ही गोष्ट. गोवर्धन पर्वत. अगदी बरोबर, गोवर्धन. अगदी बरोबर, अगदी बरोबर. तर अशा प्रकारे
तुम्हाला माहिती असेल तर गोवर्धन पर्वताची पूजा, तुम्हाला माहिती आहे की कृष्णाने म्हणजे या गोवर्धन पर्वताची माहिती आहे का गोष्ट तुम्हाला, की कसा कृष्णाने, की इंद्राला राग आला होता जेव्हा नंदबाबाला सांगितलं कृष्णाने की तुम्ही का पूजा करताय, तुम्ही पर्वताची पूजा करा, तुम्ही गोवर्धन पर्वताची पूजा करा, ज्या आपल्याला सगळं मिळतंय आणि देतायत, प्रसन्न होतात ते आपल्या. आणि जेव्हा इंद्राला या गोष्टीचा राग येतो आणि मग तेव्हा तो काय करतो, आज्ञा करून वरुण राजांना सांगतो ना की वरुण राजाला पर्जन्य वाटेल तेवढा पाऊस पाड म्हणून, आणि ती जी भावना अहंकार भावनेने कुठेतरी करतो. परंतु काय करतात श्रीकृष्ण तेव्हा, श्रीकृष्ण आपल्या आपल्या वृंदावनाचे अगदी लाडके असतात हो, आणि आपले इतके प्रिय असतात ते सगळ्यांना, की त्या प्रिय सगळ्या त्या लोकांना ते गोवर्धन पर्वताखालीच एकत्र आणतात आणि त्यांचा सगळ्यांचं संरक्षण करतात. कारण ह्यांचा सगळ्यांचा इतका, कारण भगवंतांवर सगळ्यांचा विश्वास असतो, आणि हे जे सगळे वृंदावनवासी आहेत त्या सगळ्यांचा भगवंतावर अतिशय जीव असतो आणि भगवंतांचाही त्यांच्यावर तितकाच जीव असतो. आणि त्या प्रकारे त्या गोवर्धन पर्वताखाली त्यांनी सगळ्यांचं रक्षण केलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल की यज्ञ म्हणजे याच्या बाजूला, म्हणून हा जे यज्ञ केले जातात, या यज्ञामधून म्हणजे या पर्वताची की वरुण राजांची पूजा केली जाते. पण जेव्हा हे सगळं किती दिवस, तुम्हाला माहितीये की भगवंत फक्त 6-7 वर्षाचे होते की त्यांनी आपल्या करंगळीवर 7 दिवस तो पर्वत धरून ठेवला होता, आणि 7 दिवस की त्यांच्या गायी म्हशी सगळ्यांचं त्यांनी त्याच्या खाली संरक्षण केलेलं आहे, की या पर्वताखाली त्यांनी 7 दिवस, आणि मग शेवटी शरण गेलेले आहेत की इंद्रदेव की त्यांना आपल्या चुकीची म्हणजे त्यांना माफी मागतात, पश्चाताप होतो. आणि म्हणूनच की का पूजा केली पाहिजे, यज्ञांची पूजा, म्हणून भगवंतांनी जे महत्व सांगितलंय की हे यज्ञांचं महत्व वेदांमध्ये शास्त्रांमध्ये जे दिलं आहे की ज्यामुळे आपल्याला या गोष्टी मिळतात आणि या यज्ञाच्या. पण ह्याच्याच पुढे जाऊन सांगण्याचा मुद्दा हा आहे की जेव्हा भगवंतांबरोबर, की बरेच लोक तुम्हाला दिसतात या भौतिक जगामध्ये की तुम्ही, मी देव आहे आणि माझी पूजा करा, माझ्यामुळे हे अर्पण झालेलं आहे, आणि खूप म्हणतात ना अर्ध्या अळकुंडामध्ये पण पिवळी होणारी लोक असतात, आणि मग ती देवाचं अनुकरण करायला जातात. आपण देव आहोत असं समजत असतात. पण मग तुम्हाला येतो का हो गोवर्धन पर्वत हातावर उचलता, तुम्ही शंकराचं अनुकरण करायला जाल, तुम्ही शंकर आहे मी देव आहे, मग तुम्ही विष प्राशन कराल का हो. शंकराने केवढं विष प्राशन केलेलं आणि केवढं पचवलं होतं विष, एक थेंब विष घेतलं तरी तुमची काय हालत होईल, अशी आहे. तर पुढे जाऊन सांगण्याचा उद्देश आहे की परमेश्वराचं अनुकरण करू नका, अनुसरण आणि अनुकरण याच्यातला फरक सांगायला मी, की परमेश्वर सांगतायत की म्हणून पुढे जाऊन हे जे लोक अनुकरण करणारी, की तुम्ही चांगलं वागलं, की परमेश्वर सांगतायत की अनुकरण, महापुरुष जे आचरण करतात सामान्य लोक तेच अनुकरण करतात. आपल्या अनुकरणीय कामांद्वारे जे आदर्श प्रस्तुत करतात संपूर्ण जग त्यांचं अनुसरण करत असतो. आणि म्हणूनच तुम्ही अनुकरण करा, तुम्ही अनुयायी व्हा, तुम्ही मीच आहे अहंकारपणाने तुम्ही जर सांगितलं हे मला काय सांगायचंय काही, मला सगळं माहितीये, प्लीज डोंट, म्हणजे तुम्ही मला सांगण्याची काही गरज नाही. आणि तसंच या चित्रामध्ये तुम्हाला दिसतंय, मी हा श्लोक तुमच्यासाठी वाचते, यदाचरती श्रेष्ठस्थ तत्ते वेतरो जनः सयत प्रमाणम कुरुते लोकस्तदनुवर्तते. म्हणजे हा माणूस, मला सांगा की हा माणूस हातामध्ये सिगरेट ओढतोय आणि तो इतर लोकांना सांगतोय की तुम्ही स्मोक करू नका, हे बरोबर वाटतंय का हो तुम्हाला. नाही. हे किती विसंगत आहे की नाही, हे किती विसंगत आहे की मी करणार. तसंच जेवताना आई आपली मोबाईल समोर किंवा हातात मोबाईल समोर किंवा टीव्ही समोर बसून जेवतीये आणि मुलांना सांगते की ए टीव्ही बंद करा रे, ए मोबाईल नाही घ्यायचा. हे विसंगत आहे हो. अहो तुम्ही अनुकरण करा जेव्हा तुम्हाला कधी बोलण्याचा हक्क आहे, की जेव्हा तुम्ही ती गोष्ट आत्मसात करता, जेव्हा तुम्ही ती गोष्ट स्वतःमध्ये आणता, तेव्हा तुम्हाला हक्क आहे. हा माणूस स्वतः स्मोक करतोय आणि तो लोकांना सांगतोय तुम्ही अनुकरण करा त्याचं किंवा त्याचं ऐका, हे खूप विसंगत आहे आणि असं होऊच शकत नाही. आणि म्हणूनच हा जो आदर्श व्यक्ती आहे, ती आदर्श व्यक्ती ही त्याचं आचरण हे योग्यच असलं पाहिजे. जसे चैतन्य महाप्रभूंचं अनुकरण केलं लोकांनी, त्यांचे अनुयायी होते, त्यांनी श्रीकृष्ण महामंत्र आणला पृथ्वी तलावरती कलियुगामध्ये, आणि त्याचं त्या लोकांनी अनुकरण कसं केलं, तर त्या महामंत्राचा प्रचार केला. कृष्ण भावनेचा श्रीला प्रभुपादांनी अनुकरण नाही केलं, की जसे मी अनुकरण कसं चांगल्या स्वरूपात की मी कृष्ण आहे, चैतन्य महाप्रभूंनी मी देव आहे, असं नाही. तुम्ही चांगल्या गोष्टींमधून लोकांना अनुकरण देण्यासाठी प्रेरणा दिली पाहिजे, आणि ही जी प्रेरणा आहे ही महत्वाची आहे.
महापुरुष जे आचरण करतायत त्याच्यावरून लोकांना प्रेरणा मिळते आणि ही प्रेरणा मिळणं गरजेचं आहे आणि मगच संपूर्ण जग त्याचं अनुसरण करतं आणि मग ते अनुसरण केल्यावर प्रत्येकाला तेवढ्या सामर्थ्यवान म्हणजे तेवढं सामर्थ्य मिळू शकतं आणि म्हणूनच याचं महत्व की जसं आपण इथे बघतोय की कसं हे पिल्लू त्यांचं अनुसरण करतायत की त्या आपल्या आईच्या पाठीपाठी ते जात आहेत. जसं आपण किती वेळा बघतो पिल्लांना उडायला मदत करतं, पक्षी उडायला मदत करतात. तो उदाहरणाद्वारे नेतृत्व करत असतो. रोल मॉडेल, ही सपोज टू बी द रोल मॉडेल. एक आदर्श व्यक्ती, ही आदर्श व्यक्ती लोकांना कशी वाटेल की मी आदर्श आहे, माझं ऐका, मी असा आहे, मी तसा नाही हो. तुम्ही तुमच्या कर्मातून, तुमच्या कृत्यातून, तुमच्या कृतीतून ते दाखवा. तुम्ही अनुकरण करताय हे तुम्ही चांगल्या गोष्टी वागताय, तुम्ही ते चांगल्या गोष्टी वागून त्याची प्रेरणा लोकांना द्या, तरच ते लोकांपर्यंत पोहोचेल. जसं लहान भावंड मुलं मोठ्या भावंडांचं अनुकरण करत असतात कारण त्यांना मोठी भावंड ही त्यांचे आदर्श वाटतात आणि एखादी प्रत्येकाला मला सांगा प्रत्येकाच्या मनात अशी आदर्श व्यक्ती असेल, बरोबर? माझ्याशी सहमत आहात तुम्ही की तुमच्या मनात आहेत प्रत्येकाला एक मी यांच्यासारखा होणार आहे, पण मी तो आहे का? सचिन तेंडुलकर सारखं व्हायचंय मला, पण मी सचिन तेंडुलकरच होणार असं नाही. पण तुम्ही ते अनुकरण करा. मी लता मंगेशकर, ज्या महान गायिका, ज्या नुकत्याच ज्यांचं निधन झालं, ज्या महान गायिका ज्यांच्या गळ्यामध्ये सरस्वती हो, पण मी ते आहे असं नाही, तर त्यांचं अनुकरण म्हणजे त्यांच्या सारखं होणं किंवा कुठल्याही चांगल्या गोष्टींची कृतीने प्रेरणा घेणं हे महत्वाचं. आणि म्हणूनच तो मिथ्या अहंकार टाळून आपण चांगल्या गोष्टींचं कसं अनुकरण करू शकतो हे महत्वाचं. असं पुढे जाऊन मी आता या सुंदर अशा या तुम्हाला एका छान कृतीची माहिती देणार आहे आणि मग हे कसं करू शकतो आपण. आणि म्हणून अर्जुन विचारतोय कृष्णाला, मग हे सगळं जग आहे, हे सगळं चांगलं असं सगळं आहे, पण तरीही माणूस का खाली जातोय, का माणूस अधोगतीला जातोय, अधःपतन का होतंय माणसाचं? ते अधःपतन का होतंय? तुम्ही भौतिक जगात आहात, तुम्ही या सगळ्या भौतिक जगामध्ये बांधलेले आहात आणि तुम्हाला कोणाचा तुमच्यावरती हे आहे तर काम, क्रोध, लोभ, मत्सर, मोह, मत्सर याच्यामध्ये तुम्ही अडकलेले आहात आणि त्याचा तुमच्यावर प्रभाव आहे. आणि मग तो प्रभाव म्हणून तो प्रभाव सात्विक लोक कसे दाखवतील, राजसिक आणि तामसिक, की तुम्ही ठीक आहे बाबा, एखादी झाड, एखाद्या उदाहरणाने तुम्हाला सांगते, एखाद्याने आंब्याचं झाड लावलंय, हे मी झाड लावतो पण याची फळं सगळे घेऊ शकतात हा, आणि हे मी झाड लावलंय पण हे मीच घेणार हा, याची फळं मीच घेणार. मग पहिल्याची भावना काय वाटते हो तुम्हाला? पहिल्याची भावना तुम्हाला काय वाटते? परोपकार. परोपकार म्हणजे त्याच्या मनामध्ये काय आहे? सात्विकता आहे, बरोबर? चांगली भावना आहे. सात्विक गुण आहे, बरोबर. आणि दुसरा म्हणतोय मी लावणार पण हे माझंच आहे, मीच ह्याचे फळं घेणार, मीच हे खाणार. हे कुठे दिसतंय तुम्हाला? स्वार्थी भावना. स्वार्थी भावना, कारण ती राजसिक भावना आहे कुठेतरी. आणि तिसरा म्हणतोय मी तर झाड कोणी पण लावो पण मी घेणार त्याची फळं. मला काही फरक पडत नाही कोणी झाड लावलंय. ही कुठली वृत्ती हो? तमोगुण. तमोगुण, अगदी बरोबर. झाड काय कोणी लावलंय, मी आपले जाऊन त्याची फळं खाणार. म्हणजे काय? तुम्ही तामसिक गुण. म्हणजे सांगण्याचा उद्देश हा की भौतिक जगामध्ये माणूस ह्या 3 गुणांच्या प्रभावाखाली वागतोय आणि मग या 3 गुणांचा प्रभाव तुम्ही कसा, तर तुम्ही तुम्ही तुमच्या आत्म्याला म्हणजे तुम्ही तुमचं इंद्रियांवर कसा नियंत्रण करताय. इंद्रियांना काम, काम ही जी गोष्ट आहे ही कशी आच्छादित आहे बघा, की अर्जुन म्हणाला, हे वृष्णीचे वंशज, एखाद्याला बळजबरीने गुंतल्याप्रमाणे अनिच्छेनेही पापी कृती करण्यास प्रवृत्त केले जाते. जसा अग्नी धुराने झाकलेला असतो, जसा आरसा धुळीने झाकलेला असतो, भ्रूण जसा गर्भाने आच्छादलेला असतो, झाकलेला असतो, तसा जीव या वासनेच्या विविध अंशांनी झाकलेला आहे. हा जो जीव आहे आपला, म्हणून या छानपैकी अशा मला ही अत्यंत आवडते आणि अत्यंत सुंदर अशी आकृती आहे की याच्यामध्ये इतकं सुंदरपणे तुम्ही समजू शकाल की तुम्हाला जीव, तुमचा हा जो आत्मा, हा बघा इथे बसलाय, हा तुम्ही जीव आहे, हा तुमचा, आणि ही तुमची बुद्धी आहे, आणि हे जे लगाव आहेत ना हे तुमचं मन आहे, आणि ही सगळी तुमची इंद्रिय आहेत. आणि कुठली कुठली बघा, डोळे, नाक, आणि तुम्हाला कान आहे, तुमचं त्वचा आहे, आणि तुमची जीभ आहे. अशी ही 5 इंद्रिय, या 5 इंद्रियांच्या तृप्ती म्हणजे या इंद्रिय आणि त्यांचे इंद्रिय विषय याच्यावर कोण असतं, तर मन असतं.
आणि मनाच्या वर कोण असतं तर बुद्धी असते, आणि बुद्धीच्या वर तुमचा आत्मा आहे. की तुम्ही तुमच्या आत्म्याला काय सांगताय, तुम्ही तुमची बुद्धी तुमच्या मनावर कार्य करत असते, तुमचं मन तुमच्या इंद्रियांवर कार्य करत असतं, आणि या इंद्रियांना कंट्रोल कसं करायचं हे तुमच्या हातात आहे. आणि त्यासाठी तुम्ही काय करू शकता, आणि हे लगाम तुम्ही कसे खेचायचे. मग या कामाला, या काम क्रोध लोभ, याचं नंतर मी एक छान याच्यात ते चित्र नाहीये, पण खूप सुंदर चित्र आहे की ज्याच्यामध्ये एक कठपुतली सारखं, की हे सगळं त्यांच्या हातामध्ये या का, की आपण त्यांच्या आहारी गेलेलो आहोत, पण परमेश्वराचा त्याच्यावर कंट्रोल नाही. कारण परमेश्वर सांगतोय, मी तुम्हाला अध्यात्माच्या मार्गावर, तुम्ही जेव्हा तुमच्यात कृष्ण भावना आणाल तेव्हा तुम्ही या सगळ्यांवरती अधिपत्य गाजवू शकाल, तेव्हा तुम्ही या सगळ्यांपासून, या बंधनांपासून मुक्त व्हाल. आणि म्हणून जेव्हा तुम्ही तुमची बुद्धी, तुमच्या बुद्धीला आणि तुमच्या मनाला, जसं आपण म्हटलं की आपलं शरीर कशाने बनलेलं आहे, तर शरीर आपलं या इंद्रिय आहेत, शरीर हे पंचमहाभूतांनी बनलेलं आहे. पण याच्या व्यतिरिक्त आपले हे जे तीन कशाने बनलंय, तर मन, बुद्धी आणि हा खोटा अहंकार. तर असे हे 8 म्हणजे काय, की शरीर यांनी बनलेलं आहे. आणि मग हा आत्मा आहे, ह्या आत्मा या रथरूपी रथामध्ये बसलेला आहे, आणि या रथामध्ये बसून तो बुद्धी आणि मन यांना कंट्रोल करून इंद्रियांवर ताबा मिळवतोय. आणि मग तुम्ही एखादी गोष्ट मला सांगा, की जेव्हा तुम्ही इंद्रिय तृप्तीसाठी करता, मग तुमची ती भावना, तुमचं मन, तुमच्या मनामध्ये ते विचार तयार होतात, आणि मग ते विचार तुमच्या जर बुद्धीला पण पटले, तर त्या बुद्धीला पटल्यानंतर तुमचं जीव त्याचप्रमाणे कृत्य करतो. जरा प्लीज काळजी घ्या, जरा म्यूट राहा. कोणाकडून तरी आवाज येतोय, जरा काळजी घ्या प्लीज. मी कोणालाही म्यूट करत नाही, पण तुम्ही काळजी घ्या, ते डिस्टर्बिंग आहे थोडं. हा, म्हणून प्रकृतेः क्रियमाणानि गुणैः कर्माणि सर्वशः अहंकार विमूढात्मा कर्ताहमिति मन्यते. अहंकाराच्या प्रभावाने मोहित झालेला जीवात्मा स्वतःला सर्व क्रियांचा कर्ता मानतो, पण प्रत्यक्षात प्रकृतीच्या 3 गुणांद्वारे कर्मे केली जातात. त्याला वाटत असतं हो, की हे माझा अहंकार आहे, हे मला माहिती आहे सगळं, मला काय सांगायची गरज आहे. हा जो अहंकार आहे, की हा हा अहंकार आहे, हा खोटा अहंकार आहे. पण ह्या भौतिक जगामध्ये हा अहंकार वाढीस का लागतो, कारण तुम्ही त्या आत्म्याला ते तेवढं अन्न देणं महत्वाचं आहे. आणि मग हा अहंकार वाढीस लागायचा नसेल, तर त्या बुद्धीला तुम्ही तेवढं वैचारिक पातळीवर चांगलं बनवलं पाहिजे. मगच तुमच्या इंद्रियांवर तुमचा ताबा मिळेल. तुमच्या या मनरूपी लगामाने, जसं याच्यावर मी परत, की तुम्ही बुद्धी मार्फत या मनरूपी लगामांद्वारे इंद्रियांना ताब्यात ठेवा, मगच तुम्ही आत्म्याला पवित्र बनवू शकाल. आत्मा बघतोय हो, आत्मा बसलाय त्या रथामध्ये, आत्मा सगळं बघतोय, आत्मा आणि परमात्मा पण आहे तिथे. आपण परमात्म्याचं रूप आहोत. हा आत्म्याला तुम्ही सांगताय काय करू शकाल, तर तुमची बुद्धी, मन आणि इंद्रिय याद्वारे तुम्ही आत्म्याशी निगडीत आहात. आणि मग हे जे निगडीत आणि हे साध्य करायचं असेल, तर तुम्ही स्वतःला अध्यात्माच्या मार्गावर न्या. तुम्ही आत्म्याला अशा मार्गावर न्या, की मग ते मन कुठेही विषण्ण, कुठेही चुकीच्या मार्गाला जाणार नाही, अधःपतन होणार नाही. मग कुठेतरी जेव्हा तुम्हाला तो मोह उत्पन्न होतो, जसं मी काल एक उदाहरण दिलं, की एक मुलगा एका मुलीला बघतो, मग कुठेतरी तो मोह, कुठेतरी ती कामवासना, मग आपण बरोबर राहायचंय, मग ती क्रोधाला उत्पन्न करते. आणि मग क्रोधाला उत्पन्न केल्यानंतर कुठेतरी त्याच्यामध्ये काम, क्रोध आणि मत्सर निर्माण होतो, आणि मग मत्सर कुठेतरी त्या गोष्टीला अधःपतनाकडे नेतो, मी चुकीच्या गोष्टींकडे मार्गाला लागतो, आणि कुठेतरी माणसाचं अधःपतन व्हायला लागतं. हे बघा, कर्म करणं, माणसाच्या ड्युटीज करणं, येस, पण तुम्ही जेव्हा मोहाकडे आकर्षित होता आणि स्व इंद्रिय तृप्तीसाठी त्या गोष्टी करता, आणि त्या जर चुकीच्या गोष्टी असतील, आता तुम्ही म्हणाल, काल यांनी सांगितलं की आत्मा नाहीये, आपण जर आत्मा आहोत, शरीर नाहीये, मग आपण मांस खाल्लं आणि आपण जर मारलं, ह्यांना मारलं, जीवांना मारलं, प्राण्यांना मारलं आणि आपण खाल्लं, तर त्याच्यामध्ये काय आहे हो? पण ते तुम्ही करताय ते काय आहे? मग ते शेवटी पाप आहे. ते तुम्ही करताय हे तुमच्या इंद्रिय तृप्तीसाठी करताय. तुम्ही भगवंतांसाठी काही करत नाही. तुम्ही इंद्रिय तृप्तीसाठी ते करताय. तुम्ही स्वतःचं पोट भरण्यासाठीच, पण तुम्हाला इतर गोष्टी पण आहेत. पण तुम्ही एखाद्या जीवाला मारून तुमची इंद्रिय तृप्ती नाही करू शकत. हे तुम्ही पाप करताय. हे तुम्ही चुकीचं करताय. आणि म्हणूनच जेव्हा युद्धाची गोष्ट आणि अशी गोष्ट ही तुलना होऊ शकत नाही. कारण तुम्ही जेव्हा ते कृष्ण भावनेने, कृष्ण अर्जुनाला सांगतायत, युद्ध तू का, तू माझ्यासाठी कर, कारण धर्माची स्थापना करायची आहे आणि आपल्याला अधर्माचा नाश करायचा आहे. अशा प्रकारे जेव्हा ते चांगल्या भावने केले जातं, ते कर्म असतं.
आणि म्हणून अहंकारामुळे चुकीची वृत्ती, अहंकार हा माणसाला अधोगतीला, अधःपतनाकडे नेत असतो. आणि अशा प्रकारे हा जो काम, हे जे काम आहे हे आपल्याला हे करायचं. मी एक छोटासा पर्पट तुमच्यासाठी, शेवटचं खूप छान आहे ते, मी तुमच्यासाठी वाचून दाखवते. म्हणूनच की मनुष्याने निर्विशेष शून्यवाद हे अंतिम ध्येय न मानता भगवंतांचा शाश्वत सेवक रूपी स्वतःचं स्वरूप जाणलं पाहिजे. जीवनाच्या भौतिक अस्तित्वामध्ये मनुष्य निश्चितपणे काम प्रवृत्ती आणि भौतिक प्रकृतीच्या साधनांवर स्वामित्व गाजवण्याच्या इच्छेने भौतिक जगामध्ये प्रभावित होत असतो तो. परंतु परंतु कृष्ण भावनेच्या बळावर मनुष्य भौतिक इंद्रिये, मन आणि बुद्धी नियंत्रित करू शकतो. जेव्हा तुम्ही मनामध्ये ती कृष्ण भावना आणाल तेव्हा या मनाला, इंद्रियांना काबूत करणं शक्य आहे, की ते तुमच्या आज्ञेबाहेर जाऊ शकत नाही. म्हणून आपण म्हणतो की टीव्हीचा रिमोट तुमच्या हातात आहे. रिमोटच्या हातात तुम्ही नाही आहात. तुम्ही जेव्हा रिमोटच्या हातात जाता तेव्हा तुम्ही वाटेल तेवढा वेळ ते बघता, पण तुमच्या हातात तुमची बुद्धी तुम्हाला सांगते पाहिजे की तुम्ही किती बघायचंय, ते तुम्ही ती गोष्ट किती कंट्रोल करायची, हे तुमचं तुम्हाला. मग तुम्ही त्याच्या आहारी जाता कामा नये. आणि हेच जर आहारी जायचं नसेल, कृष्ण भावना निर्माण करा. आणि म्हणूनच जेव्हा तुम्ही भौतिक इंद्रिय, मन आणि बुद्धी नियंत्रित करू शकाल तेव्हा तुम्ही हे नक्की. परंतु भौतिक इंद्रिय आणि मन यापासून प्रभावित न होता स्वतःच्या विशुद्ध स्वरूपावर स्थिर झालेल्या बुद्धीद्वारे कृष्ण भावनेचा विकास करून मनुष्य दिव्य स्थितीमध्ये स्थिर होऊ शकतो. कृष्ण भावना परत परत जाऊन फिरून कृष्ण भावना ही मनामध्ये जागृत करणं हे अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. आणि हीच सगळ्यावरती एक हरेर नमा हा अतिशय सोपा आणि कलियुगाचा हा यज्ञ आहे. आणि हा यज्ञ प्रत्येकाने करावा. आणि म्हणूनच नामस्मरण हे प्रत्येकाने करावं. आणि म्हणून ही माळ जपायचं दाखवलंय चित्र इथे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. जसं आपण या अध्यायामध्ये आज केलंय की रिनाउन्सिएशन म्हणजे परमेश्वर सांगतायत की तू कर्म कर का तू त्याग कर. मग कर्म का केलं पाहिजे? कर्म कृष्ण भावनेने मध्ये केलेलं कर्म हे जास्त चांगलं. आणि तू तुझं कर्म हे कृष्ण भावनेने केलं पाहिजेस. निष्काम कर्मयोग आणि ज्ञान कर्मयोग. मग तुम्ही निष्काम कर्म की जे तुमच्या मनाला, की ज्याच्यामध्ये तुम्ही कुठलीही इंद्रिय तृप्ती स्वतःसाठी नाही करत आहात, ते तुम्ही कृष्ण भावनेने करताय. यज्ञ करताय हे माझ्यासाठी आणि याच्यासाठी नाही, तुम्ही विष्णूला अर्पण करताय. कर्मकांड ते कर्मयोग. कर्मकांड कधी म्हटलं जातं? जेव्हा तुम्ही ते कर्म करताय आणि स्वतःचा स्वार्थ साधताय त्याच्यातनं, ते कर्मकांड झालं की तुम्ही स्वतःची तृप्ती. पण हेच जेव्हा तुम्ही जेव्हा तुम्ही देवाशी साधताय, जेव्हा तुम्ही देवाशी निगडीत होताय, जेव्हा तुम्ही कृष्णाला अर्पण करताय, तो कर्मयोग झाला. आणि म्हणूनच ते कर्म जेव्हा कृष्णाला अर्पण केलं जातं तेव्हा ते कर्मयोग आहे. आणि म्हणून मग जेव्हा तुम्हाला उदाहरणं दिली आणि जे आदर्श व्यक्ती आहेत ते कसा याचा प्रसार करतायत आणि ज्यांनी आपल्या कर्माने, अशा प्रेरणेने सगळ्यांना अशा भावनेचा प्रसार केलेला आहे. असं हे झालंय आपलं. हे काही त्याच्यामधले कीवर्ड्स आहेत, हे मी तुम्हाला PDF नक्की शेअर करीनच. तर अशा प्रकारे आज आपण आपला 3रा अध्याय हा कर्मयोगाचा इथे संपवतो आहोत. हरे कृष्ण. कोणाला काही प्रश्न असतील तर कृपया विचारा. हरे कृष्ण. कोणाला काही प्रश्न आहेत? ताई ते क्विजचं उघडता नाहीये, त्याचं काहीतरी सांगा ना. नाही, अंजली ताई मी तुम्हाला सांगते की काय झालंय. काल मला मेसेज आला की एक आज किंवा कालचा आणि आजचा दिवस द्या, जरा काहीतरी टेक्निकल इश्यू झालाय माताजी. ओके ओके ठीक आहे. तर मी तुम्हाला हो. आज दुपारपर्यंत नक्की काय ते सांगते. मी माझ्या ग्रुपवर टेक्निकल लोकांना ऑलरेडी सांगितलंय. तर काल काहीतरी मेजर इश्यू झालाय टेक्निकल, त्याच्यामध्ये सिस्टम डाऊन होती बऱ्याच वेळ. तर त्यामुळे काहीतरी माताजींनी, त्या ज्या मेन आहेत देविका माताजी, तर त्यांनी हा मेसेज केला होता काल ग्रुपवर. तर मी तुम्हाला नक्की काय ते दुपारपर्यंत सांगते. ओके चालेल. ठीक आहे. ओके माताजी. थँक्यू. हरे कृष्ण. थँक्यू. माताजी मला एक विचारायचं होतं. बोला ना माताजी. गीतेमधले एकूण 700 श्लोकांपैकी 574 श्लोक कृष्णाच्या तोंडून आहेत. अगदी बरोबर. मग मला अर्जुन आणि यांचे कळले नाही, संजयचे. ते मी तुम्हाला सांगते. आपण पहिल्या स्लाइड मध्ये बघितले, मी तुम्हाला नक्की दाखवेन. 84 आहेत, तरी पण मी एकदा पुन्हा खात्री करते. मला 1 मिनिट द्या जरा. हो आरामात.
84 अर्जुनाचे आहेत आणि धृतराष्ट्राचा एक आहे आणि उरलेले सगळे संजयाचे आहेत. तरी पण मी तुम्हाला एक एकदा सेकंद एक कन्फर्म मिनिट. सांगते. हा, मी सांगते तुम्हाला. मी तुम्हाला ते पीडीएफ पण शेअर केलंय माताजी, तरी पण मी तुम्हाला मग मी exact बघते number- ना पीडीएफ. मग मी नाही, ठीक आहे ना, PDF ठीक आहे, बघते मी ना. सांगते तुम्हाला, हरकत नाही. आता आहे मी ऑलरेडी त्याच्यावर. हा माताजी, त्याच्यातले 574 हे भगवंतांच्या मुखातून आहेत, श्रीकृष्णांचे. हो अर्जुनाचे हो. 84 आहेत, हो संजयाचे 41 हो. आणि एक श्लोक हा धृतराष्ट्राचा आहे. ठीक आहे, ओके ओके. हो. हरे कृष्ण. ओके. हरे कृष्ण माताजी. आणि काही आहे कोणाला शंका? हा अध्याय कसा हरे वाटला कृष्ण. सगळ्यांना? आणि माझ्या हरे मते कृष्ण खूप छान. हा, माताजी. बोला बोला बोला. माताजी, मला ती शेवटची स्लाइड प्लीज थोडीशी एक्सप्लेन करा प्लीज. कुठली कुठली बोला ना, मी करते परत share. शेवटची आताची समरी ओके ओके. चॅप्टर समरीची येस येस, एक मिनिट माताजी. थोडस प्लीज ते एक्सप्लेन. येस येस, नक्की. 5 टॉपिक आहेत ते 5 हो, टॉपिक हो, दाखवले नक्की, नक्की. ते. हा, ह्याच्यामध्ये ना माताजी, हो मा. हे कसं आहे माहितीये का, की जसं मी तुम्हाला सांगितलं, पहिले 3.1 आणि 2 म्हणजे ह्या थोडीशी विभागणी अशी केलेली आहे की तुम्हाला परमेश्वरा, जसं अर्जुनाला कन्फ्युज झालाय की मी त्याग करणं गरजेचं आहे, की तू म्हणतोयस मी आत्मा आहे, शरीर नाहीये, तर मग मला काय गरज आहे या सगळ्याची? आणि मी त्याग करणं तू मला सांगतोयस एकीकडे, आणि एकीकडे तू मला सांगतोयस की डिवोशनल म्हणजे जे मी तुझ्यासाठी केलं पाहिजे ते कर्म पण मी केलं पाहिजे, की तू तुझ्या कृष्ण भावनेने मी कर्म, तर मी काय नक्की करू? आणि हे कन्फ्युजन कृष्णाने कसं दूर केलंय हे तुम्हाला पहिल्या 2 अध्यायांमध्ये, की पहिल्या 2 याच्यामध्ये त्यांनी सरेंडर होऊन ते विचारलंय. कारण कुठेतरी अर्जुनाच्या मनामध्ये विषण्ण भावना आहेत की अर्जुनाला हे युद्ध करायचंच नाहीये, हे त्यांनी प्रामाणिक भावनेने श्रीकृष्णासमोर मान्य केलेलं आहे. आणि म्हणून हे कृष्ण भावनेचा आधार घेऊन त्यांनी हा प्रश्न विचारलाय. तर हे अध्याय हे प्रत्येक श्लोकामध्ये त्याप्रमाणे विस्तृत करून सांगितलंय, म्हणून मी या श्लोकांचं नंबरिंग केलेलं आहे. आणि निष्काम कर्मयोग ते ज्ञानयोग. आता निष्काम कर्मयोग चांगला का ज्ञानयोग चांगला? ह्याच्यामध्ये परमेश्वर सांगतायत की कुठला चांगला, की तुम्ही तुमचं कर्म केलं पाहिजे. ज्ञान घ्या, तुम्हाला ज्ञान दिलंय, मी आत्मा आहात, शरीर नाही, हे तुम्हाला सगळं माहिती पाहिजे, सगळी तुम्हाला माहिती घ्या. हो, पण ती माहिती घेऊन तुम्ही जर कर्म केलं नाहीत, आपलं निष्काम कर्म, की ज्याचं फळाची अपेक्षा न करता तुम्ही ते कर्म करणं, की मी झाड लावलं पाहिजे, मग ती फळं येतील का ते भगवंत काळजी घेईल त्याची, पण झाड लावण्याचं काम मी केलं पाहिजे. तसं श्रीकृष्ण सांगतायत, अर्जुना तू युद्ध कर, की तू जिंकणार आहेस की नाही हे पुढची गोष्ट आहे. तू जिंकलास तरीही तू एन्जॉय करणार आहेस, कारण तुला पृथ्वी ग्रह मिळणार आहे, आणि तू जर हरलास तरीही तुला स्वर्गामध्ये मिळणार आहे, तू ठार मारला गेलास. त्यामुळे तू फक्त युद्ध कर, तू माझ्यासाठी युद्ध कर. आणि म्हणून हे कर्म हे जास्त चांगलं आहे, हे भगवंतांनी सांगितलंय की निष्काम कर्मयोग हे असं खूण दिलेली आहे. म्हणून या श्लोकांमध्ये तुम्हाला या व्यत्ययाचं सांगितलं. कर्मकांड ते कर्मयोग. मग यज्ञाचं मी जे सांगितलं, कर्मकांड की जेव्हा तुम्ही यज्ञ स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी करता, आणि तुम्ही यज्ञ जेव्हा कृष्णाच्या भावनेने करता, जेव्हा ते विष्णूला अर्पण करता, ते कर्मयोग झाला. कर्मकांड हे तुमच्या इंद्रिय तृप्तींसाठी, म्हणून कर्मकांड ते कर्मयोग. म्हणून तुम्ही कर्मयोगापर्यंत पोहोचायला काय केलं पाहिजे? तुमची आध्यात्मिक सामर्थ्यता तेवढी वाढवली पाहिजे, आणि ते या श्लोकांमध्ये म्हटलंय. आणि मग हे एका उदाहरणाने, जशी मी तुम्हाला उदाहरणं दिली की चैतन्य महाप्रभूंचं उदाहरण आहे की ज्यांनी आदर्श कसा ठेवला लोकांसमोर, की त्यांच्या कर्मांनी ठेवला, त्यांच्या निष्काम, त्यांच्या अकर्मानी, की त्यांनी फक्त कृष्ण भावना मनामध्ये जोपासली होती. ते कृष्णाचे अंशच होते, पण ते कधी लोकांना सांगत सुटले नाही मी कृष्ण आहे म्हणून, की लोकांनी जे जाणून त्यांचं अनुकरण केलं, आणि म्हणूनच ते अनुयायीच बनले त्यांचे, हे या श्लोकांमध्ये सांगितलंय. आणि मग ग्रेटेस्ट एनिमी काय आहे तुमचा? तर तुमचं मन, बुद्धी आणि अहंकार या गोष्टींनी जे 3 शेवटची मी तुम्हाला सांगितली, की मन, आपण म्हणतो ना मन चिंतित वैरी ना चिंते. हो. तुमचं मनाला तुम्ही कसं तुमच्या ताब्यात ठेवताय, आणि हे मन तुमचं जर अधोगतीला, अधःपतनाला जाऊ नये वाटत असेल, तर तुम्ही तुमच्या बुद्धीला, तुमच्या इंद्रियांना तेवढं कंट्रोलमध्ये ठेवलं पाहिजे. हे कसं ठेवाल? तर तुम्ही आत्म्याला खाद्य द्या, आत्म्याला चांगलं खाद्य द्या, आत्म्याला आध्यात्मिक स्वरूपात सामर्थ्य बनवा, की तुमचं मन अधःपतनाला जाणार नाही, तुमचं मन अधोगतीला जाणार नाही. तुमचं मन तुमच्या इंद्रियांना, बुद्धीला आपल्या कंट्रोलमध्ये ठेवेल, त्यांच्यावर नियंत्रण करेल. हेच याच्यातनं सांगायचं. कळलं माताजी? हो हो. हा, थँक्यू सो मच. ओके. हरे हरे कृष्ण कृष्ण, माताजी. हरे कृष्ण, हरे कृष्ण. अजून आहेत कोणाला काही प्रश्न? हरे कृष्ण माताजी, बोला. हरे कृष्ण. कालचा व्हिडिओ तुम्ही शेअर हो, नाही नाही, मी करते, तो अपलोड नाही झालाय. मी आजचा आणि कालचा दोन्ही करते माताजी, अगदी नक्की. येस. हरे कृष्ण.
हरे कृष्ण माताजी. बोला. क्विज सॉल्व्ह झाल्या माझ्या. क्विज हो का? सॉल्व्ह झाल्या का? अरे वा, ग्रेट ग्रेट, व्हेरी गुड, त्याच्यामुळे अगदी व्यवस्थित रजिस्ट्रेशन करून केलं तर होत आहे सगळं. व्हेरी गुड, एक्झॅक्टली. तेवढं फॉलो करा फक्त ते. मी हो, तुम्हाला हो. परत एकदा तो व्हिडिओ पाठवते ग्रुपवर. तेवढं फॉलो करा की आरामात तुम्हाला येणार व्यवस्थित. ठीक आहे. नमस्कार माताजी. येस, बोला. हा माताजी, मला या ग्रुपमध्ये ऍड करा, कारण मी लास्ट मोमेंटला रजिस्ट्रेशन केलं, त्यामुळे ते डेलीचं मला काही हे दिसत नाहीये. बरं, मग तुम्ही एक काम हा. करा माताजी, तुम्ही मला ना पर्सनलवर एक मेसेज टाका. ठीक आहे सर, तुमचा नंबर कसा भेटेल? माझा नंबर मी चॅटमध्ये टाकते. ओके. हा, मी चॅटमध्ये टाकते, तो जरा नोट डाऊन करून घ्या. म्हणजे मला पर्सनलवर टाका, मी तुम्हाला लिंक पाठवते या ग्रुपची. हो, व्हॉट्सअप चालेल. ग्रुपची लिंक पाठवते. मी तुम्हाला माझा नंबर देते 9820506910. मला हरे कृष्ण मला मेसेज टाका तुम्ही आणि मी तुम्हाला पाठवते. ठीक आहे, चॅट बॉक्स मध्ये ओके आला. मी टाकलाय. हा, स्क्रीनशॉट मारून ठेवते. 9820506910. अगदी बरोबर, अगदी बरोबर. ओके ओके माताजी, मी आता टाकते. काय चॅट मध्ये काय प्रश्न विचारलेत कोणी? कालचा व्हिडिओ ठीक आहे, ते झालं. अजून कोणाला काही आहेत प्रश्न? रेकॉर्डिंग चालू करा, ते झालं. गीता ऐकणे हे कर्म आहे, अगदी बरोबर. स्वप्नीय जाधव विचारतायत प्रभूजी, बरोबर. गीता ऐकणे हे पण अगदी बरोबर. अहो, तुम्ही गीता ऐकताय, ही सेवा आहे, ही परमेश्वराची. हे कर्म तुम्ही करताय. तुम्हाला पुढे जाऊन मी सांगणार आहे की श्रवणम, कीर्तनम, अर्चनम, स्मरणम, पादसेवनम या नवविधा भक्ती आहेत. की माताजींनी अगदी बरोबर सांगितलं की या भागवतामध्ये या एक श्लोकच आहे तो पूर्ण, की पाद्य पूजनम आणि आत्मनिवेदनम ह्या सगळ्या ज्या 9 आहेत ह्या भक्तीच्या. मग त्याच्यामधनं जे तुम्ही श्रवण करता ही भगवंताची एक सेवा आहे हो. आणि ही सेवा तुम्ही करताय, हे कर्म आहे तुमचं. हे तुमचं अकर्म आहे, हे तुमचं चांगलं कर्म आहे आणि त्यातून तुम्हाला नक्की चांगलं मिळणार आहे. परंतु हे तुम्ही जितक्या कृष्ण भावनेने ऐकाल, जितक्या श्रद्धेने ऐकाल, तितकं तुम्हाला ते आत्मसात करता येईल. हरे कृष्ण. अजून काही आहेत का प्रश्न? का मी एंड करू शकते सेशन? आपण उद्या भेटूया. हो, नक्की. ओके, ठीक आहे. हरे कृष्ण सगळ्यांना. हरे कृष्ण माताजी. रेकॉर्डिंग स्टॉप केलंय का? ओके, ठीक. हरे कृष्ण सगळ्यांना. हरे कृष्ण. कार्तिकी माताजी, लीव केलं तुम्ही? हरे कृष्ण ओके माताजी, थँक्यू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. रेकॉर्डिंग स्टॉप.